नमस्कार, मी धनंजय सानप, अॅग्रोवनच्या झाडा झडती विद रमेश जाधव या खास सिरीज मध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय कृषी मंत्री पद शिवराज सिंग चौहान यांच्याकडे आलंय. ते नवे कृषी मंत्री झालेत देशाचे, आणि त्यांची एकूण कारकीर्द काय राहिली आहे, त्यांनी मध्य प्रदेशमध्ये काय काय केलंय, मध्य प्रदेशचा एक पॅटर्न आहे तो आपल्याकडे लागू करता येईल का, त्यांचं आणि मोदी शहा या जोडीगोळीचं नेमकं कनेक्शन, त्यांचे संबंध कसे राहिलेले आहेत, या सगळ्या विषयांवरती बोलण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत अॅग्रोवनचे कंटेंट चीफ रमेश जाधव सर. सर, या नव्या भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार सर. अर्थात पहिला प्रश्न हाच आहे, केंद्रीय खातेवाटप ज्यावेळेस झाली त्यावेळी अनेकांची नावं या कृषी मंत्रीपदासाठी चर्चेत होती, त्यात सगळ्यात मोठं आणि तगडं नाव शिवराज सिंग चौहान यांचंच होतं. तर कृषी मंत्री म्हणून त्यांची निवड किंवा त्यांच्याकडे हे खातं का देण्यात आलंय? पहिला जो मुद्दा आहे, ह्या लोकसभा निवडणुकीचा जो निकाल लागला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी भाजपला मोठा दणका दिला. बरं, त्याच्यामुळे आता तिसऱ्यांदा जे ज्यावेळेस सत्तेवर आले मोदी, त्यावेळेस त्यांना सगळी पहिली प्रायोरिटी आहे ती शेतीची. बरं, तर ह्याच्यामध्ये अनेकांनी याचं विश्लेषण केलेलं आहे, आणि आपले जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी पण कबूल केले की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा जो नाराजी आहे, शेतकऱ्यांचा जो रोष आहे, त्याचा आम्हाला फटका बसला. परवाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पण हे कबूल केलं. त्यांनी सांगितलं की आम्हाला शेतकऱ्यांचा जो कांदा आहे, सोयाबीन आहे, दूध आहे, ह्याची जी नाराजी आहे, ह्याचा आम्हाला फटका बसला. ह्याच्यापेक्षा एक इंटरेस्टिंग विधान केले सत्यपाल मलिकने. सत्यपाल मलिक हे जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल आहेत. ओके. आणि त्याचा मोदींच्या विरोधात त्यांनी मोठी आघाडी उघडली. तर त्यांनी आता स्टेटमेंट केले की किसानोने मोदी को परमात्मा से फिर से इन्सान बना दिया. बरं, ज्याचं जे स्वतःला परमेश्वराचे अंश समजत होते त्यांना परत जमिनीवर आणण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं. तर दोन्ही जर आपण कारकिर्द बघितली, म्हणजे मोदी वन आणि मोदी टू, तर या दोन्ही कारकिर्दीमध्ये सरकारचा जो कारभार राहिला तो शेतकरी विरोधी धोरणांचाच राहिला. परंतु पहिल्या टर्ममध्ये आणि दुसऱ्या टर्ममध्ये एक मेजर फरक होता. काय? तर पहिल्या टर्ममध्ये जरी ते शेतकरी विरोधी निर्णय घेत असले तरी त्यांचा जो सगळा तोंडवळा होता सरकारचा, तर तो शेतकरी हिताची आम्ही भूमिका घेतोय किंवा शेतकरी त्यांच्यासाठी खूप महत्वाचे आहेत असं सांगण्याचा होता. त्याचे काही बजेट मांडायचे ते पण ते कृषी केंद्रित बजेट आहे, त्याच्यामध्ये आम्ही शेतकरी केंद्रस्थानी ठेवले, अशा प्रकारचं त्याचं जे काही मार्केटिंग ते करायचे. 2014 निवडणूक त्यांनी लढवली ती शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, स्वामीनाथन आयोग लागू करू, कर्जमाफी करू, अशासारखे जे आश्वासन होते ते आश्वासनं देऊन त्यांनी 2014 निवडणूक लढवली होती. आणि 2019 जी निवडणूक लढवली त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती, त्यावेळेस पण आपल्याला फटका बसू नये म्हणून त्यांनी पीएम किसान योजना आणली. म्हणजे त्याचा फोकस त्यांनी ठेवला होता शेतकऱ्यांवरती, परंतु त्याच्यानंतरचा जो 2024 जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये मात्र त्यांनी शेतकऱ्यांवरती फोकस ठेवलेला नव्हता. आणि जो दुसऱ्या टर्मचा जो सगळा कारभार आहे, तर दुसऱ्या टर्मचा कारभार बघितला तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी आपला जो फोकस आहे तो शेतकऱ्यांवर हटवलेला होता. नंतरचे जे काही बजेट होते त्या बजेटमध्ये पण शेतकऱ्यांचं काही गाजावाजा नव्हता. त्याच्यातनं एक त्यांचा दृष्टिकोन जात होता की आता शेतकऱ्यांची आम्हाला गरज नाही आहे, शेतकरी नाराज असो अगर काही असो त्याच्या आमच्या लिखा त्याला काही फारशी किंमत नाही आहे, आमचं जे काही धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण आहे त्याच्या बळावर आम्ही परत तिसऱ्यांदा सत्तेवर येऊ, प्रचंड बहुमताने सत्तेवर येऊ, आणि त्याच्यामध्ये आम्हाला शेतकऱ्यांची काही गरज उरणार नाही, बरं, शेतकऱ्यांची आम्हाला आता फिकर नाही, अशा प्रकारचा त्यांचा अप्रोच होता. तर त्याला मोठा धक्का ह्या निवडणुकीच्या निकालाने दिला. त्याच्यामुळं त्यांना आता आपली जी स्ट्रॅटेजी आहे ती परत बदलण्याची गरज त्यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे आता परत शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे त्याच्याकरती आम्ही सिरियसली लक्ष देतोय, त्यांचा जो कन्सर्न आहे तो आम्ही समजून घेतोय, आणि परत आमच्या सरकारची जी काही प्रायोरिटी आहे त्याचा हायेस्ट प्रायोरिटी शेतकरी असेल हा मेसेज त्यांना द्यायचा आहे. मग त्यासाठी एक चांगलं नाव कृषी मंत्रीपदासाठी पाहिजे. तर भाजपमध्ये अशी लोक खूप कमी आहेत की ज्यांच्याकडे कृषी मंत्रालय देता येऊ शकेल. त्याच्यामध्ये अशी एक चर्चा होती की आता हे आघाडीचं सरकार आहे, म्हणजे ह्या दोन पक्षांच्या कुबड्यांवरती सरकार चालवायला लागणार आहे, चंद्रबाबू नायडूंचा पक्ष आणि नितीश कुमारांचा पक्ष. तर असं एक होतं की घटक पक्षांकडनं मागणी होती की आम्हाला कृषी मंत्री पद द्या. त्या सगळ्यात मोठं आघाडीवर नाव होतं ते कर्नाटकचे जे माजी मुख्यमंत्री आहेत कुमारस्वामी, त्यांना कृषी मंत्री पद पाहिजे होतं. परंतु भाजपने असं ठरवलं की आता हे जी काही महत्वाची खाती आहेत ते आपल्याकडेच असली पाहिजे, आणि भाजपमध्ये मग दुसरा कुठला चेहरा नव्हता की जे हा इतकी मोठी जबाबदारी अशा एक क्रुशियल कंडिशनमध्ये सांभाळू शकेल. हा मोठा कसोटीचा काळ आहे, ह्या कसोटीच्या काळामध्ये असा एक चेहरा पाहिजे होता की ज्याचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे ऍग्रिकल्चरमध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं समन्वयाचा खूप अभाव आहे. म्हणजे सरकार आणि शेतकरी, सरकार आणि शेतकरी आंदोलक, सरकार आणि बाकीचे जे काही स्टेक होल्डर्स आहेत ह्यांच्यामध्ये जी काही चर्चा संवादाची प्रोसेस पाहिजे त्या प्रोसेसमध्ये कृषी मंत्री पदी जी व्यक्ती आहे तिचा रोल खूप महत्त्वाचा असतो.
त्याची खूप यांच्याकडे कमतरता आहे. त्याच्यामुळे शिवराज सिंग चौहान सारखा जे चेहरा त्यांनी निवडला, तर ह्याच त्यांनी निवडलं की बाबा हे संवाद समन्वय ते व्यवस्थित करू शकतील आणि त्यांनी मध्य प्रदेशमध्ये जे काही चांगलं काम करून दाखवलं त्याचा आपल्याला फायदा होईल. या अर्थाने मग त्यांनी कृषी मंत्री पदासाठी शिवराज सिंग चौहान यांची निवड केली. सर, कृषी मंत्री पदासोबतच शिवराज सिंग चौहान यांच्याकडे दुसरं एक खातं दिलंय, ते ग्रामविकास खातं आहे. बरोबर. तर हे खातं देण्यामागे म्हणजे हे त्या अर्थानं भरीव कामगिरी करता येऊ शकते या दोन्ही खात्यातनं ग्रामीण अर्थव्यवस्थेत, तर ते का देण्यात आलंय आणि त्याच्या मागचं गणित नेमकं काय आहे हे थोडंसं सांगा ना. ओव्हरऑल राजकारणाचा जर विचार केला, देशाच्या राजकारणाचा विचार केला, तर कृषी आणि ग्रामविकास हे दोन खाती अत्यंत महत्वाची आहेत. कारण पूर्ण ग्रामीण राजकारणाला तुम्ही त्याच्यातनं ऍड्रेस करू शकता. तुमचा जो काही सामाजिक आधार आहे त्याला तुम्ही ऍड्रेस करू शकता. आणि पहिल्यांदा असं झालं की कृषी आणि ग्रामविकास ही दोन महत्वाची खाती, वजनदार खाती एकाच व्यक्तीकडे दिली. त्या अर्थाने बघितलं तर मग शिवराज सिंग चौहान यांचं पक्षामध्ये वजन वाढले, सरकारमध्ये वजन वाढले असे अर्थ काढता येऊ शकतो. आणि आपण बजेटमध्ये जरी तरतुदी बघितल्या, आता जे अंतरिम बजेट होतं तर त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रासाठी किती तरतूद होती, आर्थिक तरतूद साधारण 1,46,000 कोटी रुपयाची तरतूद कृषी क्षेत्रासाठी होती. तर ग्रामीण विकासासाठी 2,65,000 कोटी रुपये याच्या आसपास रक्कम होती. ह्या आकडे जरी आपण बघितले तर ही खाती किती महत्वाची आहेत, त्यासाठी किती मोठी भरभक्कम तरतूद करावी लागते आपल्याला लक्षात येतं. बरोबर. ह्या दोन्ही खात्याचा ग्रामीण राजकारणावरती, ग्रामीण अर्थकारणावरती खूप मोठा प्रभाव आहे. बरोबर. तर ग्रामीण विकास खातं जर आपण घेतलं तर रोजगार हमी योजनेसारखी महत्वाची योजना या खात्यामार्फत राबवली जाते. हो. ज्याला मोदींनी एक वेळ वर्णन केलं होतं की काँग्रेसच्या अपेक्षेचं स्मारक आहे, परंतु त्याच्यावरतीच भिस्त ठेवून त्यांना आपला सगळा कारभार करायला लागतो. ग्रामीण क्षेत्रामध्ये जे काही रोजगार निर्मिती आहे किंवा त्याच्यामध्ये जे काही लिक्विडिटी द्यायची लोकांना आर्थिक मदत करायची, तर ह्या योजनेचा रोल खूप मोठा आहे. त्याचबरोबर मोदींनी ज्याच्यावरती खूप गाजावाजा केला ती लखपती दीदी योजना, हो, तर ती योजना सुद्धा ग्राम विकास खात्यावरती राबवली जाते. तेव्हा ही दोन महत्वाची खाती पहिल्यांदाच एका मंत्र्याकडे दिलीत आणि ती शिवराज सिंग चौहान यांच्याकडे दिली, त्याला एक खूप मोठं महत्व आहे. आणि मागचं 10 वर्षाचा जो कार्यकाळ बघितला आपण मोदी सरकारचा, तर त्याच्या आधी शरद पवार कृषी मंत्री होते. मग शरद पवारानंतर पहिल्यांदाच ज्याला आपण हाय प्रोफाईल म्हणू किंवा हेवी वेट म्हणू असे मंत्री म्हणजे शिवराज सिंग चौहान. शिवराज सिंग चौहान यांच्या रूपाने 10 वर्षानंतर कृषी खात्याला एक हेवी वेट किंवा ज्याला आपण काय म्हणतो हाय प्रोफाईल मंत्री मिळाले असं आपल्याला म्हणते. सर, आता तुम्ही शरद पवारांचा उल्लेख केला, ते पण देशाचे माजी कृषी मंत्री राहिलेले, तर मुद्दा काय की या आधी कृषी मंत्री पदाची जबाबदारी अशा वजनदार नेत्याकडे नव्हतीच का, किंवा कृषी मंत्री पद किंवा कृषी खातं वजनदार नेत्याकडे नव्हतंच का त्याच्या आधी? म्हणजे पवारांचं आम्हाला नाव दिसतं, पण त्याच्या आधीचा काय इतिहास आहे नेमका? नाही, आपला देश हा कृषी प्रधान देश आहे आणि इतका मोठा देश आहे, त्याच्यामुळे कृषी खात्याची जबाबदारी खूप मोठ्या लोकांनी याच्या आधी भूषवली. बरं, अलीकडच्या काळामधलं पवारांचं नाव आपल्याला माहिती आहे, पण त्याच्या आधी पण खूप लोक त्याच्यामध्ये झाले. आता पहिल्यांदा जर आपण नाव घेतलं तर अण्णासाहेब शिंदेचं नाव येतं. बरं. जे पहिल्या मंत्रिमंडळामध्ये कृषी खात्याचे राज्यमंत्री होते. बरं. परंतु त्यांच्याकडे तो स्वतंत्र कारभार होता, त्यामुळे भारताच्या ज्या कृषी क्षेत्राची जी काही जडणघडण आहे त्याच्यामध्ये अण्णासाहेब शिंदेचा खूप मोठा रोल आहे. नगर जिल्ह्यामधले ते होते आणि त्यांनी खूप दूरदृष्टी त्यांच्याकडे होती, विजन त्यांच्याकडे होती, आणि त्यांनी आताच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला आश्चर्य वाटेल अशा प्रकारचे अनेक निर्णय त्यांनी त्या काळामध्ये घेतलेले होते. त्याच्यानंतर एक महत्वाचं नाव आहे ते सी सुब्रमण्यम. ते सी सुब्रमण्यम हे कृषी मंत्री आणि अन्न मंत्री असे दोन्ही खात्यांचा कारभार त्यांच्याकडे होता. तर सी सुब्रमण्यम यांचं वैशिष्ट्य काय आहे, तर सी सुब्रमण्यम यांनी आपल्याला देशाला स्वयंपूर्ण अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण करण्यामध्ये मोठा रोल केला. हरित क्रांती हरित क्रांतीचे जनक आपण स्वामीनाथन यांना मानतो, पण त्याचं जे काही रिसर्च आहे किंवा त्याचं जे काही सायंटिफिक नेतृत्व आहे ते स्वामीनाथन यांच्याकडे होतं, पण त्यासाठी जे पॉलिटिकल नेतृत्व लागतं ते सी सुब्रमण्यम यांनी केलं होतं. म्हणजे हा एक राजकीय निर्णय होता ना. बरोबर. की आपल्याला गहू आणि तांदळाचे अधिक उत्पादन देणारे वाण विकसित करायचे आणि त्या माध्यमातून देशातलं अन्नधान्य उत्पादन वाढवायचं आणि जो काही आपला एक भुके कंगाल देश आहे त्याला आपण अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण बनवायचं हा राजकीय निर्णय होता. त्याच्यामध्ये इंदिरा गांधींचा पण रोल महत्वाचा होता, लालबहादूर शास्त्रींचा रोल महत्वाचा होता. तसं सी सुब्रमण्यम हे त्या खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी जी काही धोरणात्मक सगळी आखणी केलेली होती त्याच्यामुळेच हरित क्रांती शक्य झाली. तर सी सुब्रमण्यम एक महत्वाचं नाव होतं. त्याबरोबर बाबू जगजीवनराम असतील किंवा चौधरी देवीलाल असतील, तर हे दोन उपपंतप्रधान राहिलेले नेते होते आणि ह्यांनी एकेकाळी कृषी मंत्री पदाचा कारभार सांभाळलेला होता. तर बाबू जगजीवनराम आपल्याला माहिती की मोठे दलित नेते होते, चौधरी देवीलाल हे हरियाणामधले नेते होते आणि ते शेतकऱ्यांचे नेते म्हणून प्रसिद्ध होते. तर हे दोन उपपंतप्रधान राहिलेले नेते एकेकाळी कृषी मंत्री होते.
त्यांच्या अलीकडच्या काळातलं नाव जर आपल्याला बघितलं तर बलराम जाखड नावाचं तुम्ही नाव ऐकलं असेल, ते एक मोठं नाव होतं. लोकसभेचे अध्यक्ष पण झाल्यानंतर आणि ते कृषी मंत्री म्हणून त्यांची कारकीर्द गाजलेली होती. आणि तुम्हाला आता आश्चर्य वाटेल पण नितीश कुमार पण काही काळ कृषी मंत्री होते. त्याचबरोबर अजित सिंग जे चौधरी चरण सिंग जे आपले पंतप्रधान होते त्यांचा मुलगा आणि लोकदल जो पक्ष आहे त्याचे ते अध्यक्ष होते. तर अजित सिंग पण कृषी मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे अशी महत्वाची नाव आहेत की जे कृषी मंत्री म्हणून त्यांनी आपला एक वेगळा ठसा उमटवलेला होता. बरं, तर सर आता तुम्ही वेगवेगळे कृषी मंत्री होते देशाचे, त्यांच्याबद्दलची माहिती दिली. मुद्दा काय की शिवराज सिंग चौहान यांचं नाव आम्हाला माहिती आहे, पण त्यांचं राजकीय कारकीर्द काय, त्यांनी काय, त्यांचं राजकारण कसं सुरू झालं, त्यांनी कुठल्या कुठल्या पदांची जबाबदारी सांभाळली याच्याबद्दल आम्हाला काही शेतकऱ्यांना फारसं काही माहीत नाही, तर त्याच्याबद्दल सांगा. आता आपण आता बघितलं की हाय प्रोफाईल मंत्री कुठले राहिलेले कृषी मंत्री, आणि मग आता ह्या तुलनेमध्ये शिवराज सिंग चौहान यांनाच का निवडलं, कारण आता जे मागच्या दोन आपण कारकीर्द बघितल्या, म्हणजे पहिल्या कारकिर्दीमध्ये कोण कृषी मंत्री होते, राधामोहन सिंग, दुसऱ्या कारकिर्दीमध्ये बहुतांश काळ नरेंद्र तोमर कृषी मंत्री होते, आणि नंतर शेवटचा काही काळ अर्जुन मुंडा कृषी मंत्री होते. तर आता ह्यांचा प्रॉब्लेम काय झाला की त्याच्या आधी 10 वर्ष शरद पवार कृषी मंत्री होते, आणि शरद पवारांनी या कृषी खात्याला एक मोठं ग्लॅमर आणून दिलं होतं, ग्लॅमर मिळवून दिलं होतं, आणि शरद पवारांचं एकंदर जी काही राजकीय उंची होती त्यामुळे आपोआप कृषी मंत्री पदाला एक मोठी प्रतिष्ठा मिळालेली होती. आणि मग त्या तुलनेमध्ये आपण राधामोहन सिंग आणि नरेंद्र तोमर यांच्याकडे बघतो, त्या अर्थाने राधामोहन आणि नरेंद्र तोमर किंवा अर्जुन मुंडा यांच्यावर अन्यायच आहे ना. तुम्ही एका देशपातीवरच्या नेत्याची तुलना यांच्याशी केली, परंतु ते ठीक आहे, ते एक राजकीय प्रोफाईल म्हणून आपण बघितलं, परंतु तरी सुद्धा ह्यांना आपला ठसा का उमटवता नाही आला, नरेंद्र सिंग तोमर असतील किंवा राधामोहन सिंग असतील, कारण त्यावेळेस पण अशी चर्चा असायची की बाबा देशाचा कृषी मंत्री कोण आहे हे शेतकऱ्यांना माहितच नाही, म्हणजे राधामोहन सिंग यांच्याबद्दल यांची काय कारकीर्दी राहिली, आता जर शेतकऱ्यांना विचारलं तर त्यांना काही सांगता येणार नाही, कारण बऱ्याच काळ ते माहितच नव्हते कोणाला, अदृश्य असल्यासारखेच होते. आणि मग ते चर्चेत आले ते अशा वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत आले, म्हणजे काय चांगल्या कारणांसाठी चर्चेत नाही आले, म्हणजे त्यांनी योगिक शेतीचं त्यांचं एक त्यांच्यावर भूत होतं की शेतकऱ्यांनी योगिक शेती केली पाहिजे, म्हणजे मंत्रोच्चाराचा वापर करून मग ते बियाणं हे करायचे, मग त्याच्यावरती त्याचा काहीतरी परिणाम होईल, त्याची कंपन्या तयार होतील आणि मग त्याच्यातनं उत्पादन वाढेल, अशा प्रकारची जी काही थोतांड होती त्याला ते प्रोत्साहन देत होते. राधामोहन सिंग यांची कारकीर्द अत्यंत निष्क्रिय राहिली किंवा तशी त्या अर्थाने ते काही ठसा उमटू शकले नाहीत, त्याच्यामुळे मग त्यांना रिपीट नाही केलं. बरं, नंतर ते खासदार म्हणून निवडून आले पण त्यांची मंत्रिमंडळातूनच गच्छंती झाली. मग ते आता संघटनेमध्ये सक्रिय आहेत, ते उत्तर प्रदेशचे प्रभारी आहेत, पण ते मंत्रिमंडळात नाही आहेत. दुसरे होते नरेंद्र सिंग तोमर, तर तोमर पण कधी चर्चेत आले, ज्यावेळी तिथं शेतकरी आंदोलन सुरू झाले दिल्लीत त्यावेळेस लोकांना कळालं की बाबा हा आपला कृषी मंत्री आहे, पण त्यांचं पण काय त्यांना ते आंदोलन व्यवस्थित हाताळता आलं नाही. मग नंतर ज्यावेळेस मध्य प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्यावेळेस असं होतं की मध्य प्रदेशमध्ये अँटी इनकम्बन्सीचा फटका बसेल, त्यामुळे पहिल्यांदाच 7-7 केंद्रीय मंत्र्यांना विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरवलं होतं भाजप. त्यात एक नंबर होता नरेंद्र सिंह तोमरचा. मग नरेंद्र सिंह तोमर हे कृषी मंत्री पदाचा राजीनामा देऊन, खासदारकीचा राजीनामा देऊन आमदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले, निवडून पण आले. आता तिथं काय होतं की शिवराज सिंग चौहान यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा काय त्यांना पुढे केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे अशी चर्चा होती की केंद्रातून जे मंत्री आले त्याच्यापैकी एकाला मंत्री बनू शकतात, त्यामुळे तोमर यांचं नाव त्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये आधी आघाडीवर होत, पण ज्यावेळेस नंतर निकाल लागले त्यावेळेस भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं आणि हे नाव मागं पडलं. मग तोमर आता काय झाले, तोमर साधे आमदार राहिले आणि मग त्यांना भाजपने विधानसभेचा अध्यक्ष करून टाकले, म्हणजे एकतर सक्रिय राजकारणामधून ते बाजूलाच गेले. तिसरे जे मंत्री होते अर्जुन मुंडा, जे अल्पकाळ कृषी खात्याचा कारभार त्यांच्याकडे दिला होता, ते तर लोकसभा निवडणुकातच पडले. त्यामुळे हे तीन जे आपण हे बघितले मंत्री, त्यांची ही कारकीर्द अशी जर राहिलेली आहे, तर त्या तुलनेमध्ये मग आता भाजपला गरज आहे की एका ज्याला देशभर लोक ओळखतात अशा एका चेहऱ्याची आवश्यकता होती, म्हणून त्यांनी शिवराज सिंग चौहान यांची निवड केली. तर शिवराज सिंग चौहान हे कोण आहेत, त्यांचं राजकीय प्रोफाईल काय आहे, तर वयाच्या 13व्या वर्षी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सक्रिय होते, म्हणजे त्यांच्या बालपणीच्या काळामध्ये पासून ते सक्रिय होते. त्याच्यानंतर तरुणपणीच्या काळामध्ये ते आणीबाणी विरुद्ध जे आंदोलन होतं 1975 आसपास त्यामध्ये सक्रिय होते, त्यांना भोपाळच्या जेलमध्ये टाकलेलं होतं, त्यांना तुरुंगवास त्यांनी सहन केलेलं त्यासाठी. 1990 ते पहिल्यांदा आमदार झाले बुधनीमधून, आणि नंतर दुसऱ्याच वर्षी म्हणजे 1991 ते विदेशामधून खासदार झाले, जो त्यांचा परंपरागत लोकसभा मतदारसंघ राहिलेला आहे. मग 91 ते पहिल्यांदा खासदार झाले, त्याच्यानंतर मग 96 खासदार झाले, परत 98, 99 आणि 2004 असे सलग ते
चार वेळा पाच वेळा त्यांनी खासदारकी खासदार म्हणून ते निवडून आले. त्याच्यानंतर मग आणि ह्या खासदारकीच्या काळामध्ये शेवटच्या टर्ममध्ये ते संसदीय समित्या ज्या असतात त्यातलं कृषीविषयक संसदीय समितीचे सदस्य होते. बरं, त्या अर्थाने मग त्यांना ॲग्रिकल्चरचा जो विषय आहे देशपातळीवर धोरणं कशी ठरतात त्याच्यामध्ये कुठले कुठले महत्त्वाचे विषय आहेत त्याचं एक्सपोजर त्यांना त्यावेळेसच मिळालेलं होतं. त्यानंतर ते दिल्लीतून परत भोपाळला आले म्हणजे विधानसभेच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. 2005 त्याच्या आधी त्यांनी एक निवडणूक लढवली होती. त्यावेळेस जे मुख्यमंत्री होते दिग्विजय सिंग त्यांच्या विरोधात त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली पण ते पडले होते. मग 2005 त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली, आमदार म्हणून निवडून आले आणि ते मुख्यमंत्री झाले. मग 2005 ते 2023 असं 18 वर्षाचा जो काळ आहे त्यातला मधला एक 15 ते 18 महिन्याचा काळ सोडला तर हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. साधारण 16.5 वर्ष हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तर मधला जो काळ होता तो कुठला होता तो काँग्रेस सरकारचा काळ होता. तर 2018 निवडणुकीमध्ये भाजपला पराभव पत्करावा लागला, भाजपचं सरकार गेलं आणि काँग्रेसचं सरकार आलं. पण मग साधारण 1.5 वर्षाच्या काळामध्येच भाजपने काँग्रेसचे आमदार फोडले आणि परत आपलं सरकार आणलं आणि त्या सरकारचे मुख्यमंत्री पण शिवराज सिंग चौहानच होते. म्हणजे साधारण 16.5 वर्ष हा माणूस मुख्यमंत्री राहिलेला आहे. तर भारतामध्ये असे मोजके लोक आहेत की ज्यांना इतकं मोठं टेन्युअर मुख्यमंत्रीपदाचं मिळालं आहे. जसं की चामलिंग म्हणून एक आहेत पवनकुमार चामलिंग, ते सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिले. त्याच्यानंतर नंबर लागतो नवीन पटनायक, त्यानंतर ज्योती बसू, करुणानिधी होते. तर असे काही मुख्यमंत्री आहेत की ज्यांना दीर्घकाळ मिळालेला आहे. तसं जर बघितलं तर नितीश कुमार पण 17 वर्ष मुख्यमंत्री आहेत पण नितीश कुमारांना काही सलग असा कार्यकाळ मिळाला नाही. त्यांचा जो कार्यकाळ आहे तो असा तुकड्या तुकड्यांमध्ये आहे. तर असा हा सलग इतका काळ मुख्यमंत्री भूषवलेला माणूस, मुख्यमंत्रीपद भूषवलेला माणूस आता मुख्यमंत्री कृषीमंत्री म्हणून त्यांची निवड भाजपने केलेली. बरं, मग आता सर 16.5 वर्ष त्यांनी मध्य प्रदेशची धुरा हाकली आहे त्या पद्धतीनं नेतृत्व केलंय मध्य प्रदेशचं. तर शेती क्षेत्रात, मध्य प्रदेशच्या शेती क्षेत्रात शिवराज सिंग चौहान यांचं योगदान नेमकं काय राहिलं? त्यांनी तिथं काय गोष्टी केल्या किंवा काही बदल झाले का तिथं शेती क्षेत्रात? तर भाजपच्या एखाद्या मुख्यमंत्र्याबद्दल किंवा मंत्र्याबद्दल चांगलं बोलायचे क्षण असे दुर्मिळ जातो आपल्या कार्यक्रमातून, खूपच दुर्मिळ. तर हे शिवराज सिंग चौहान बद्दल आपल्याला चांगलं बोलण्याचं संधी आहे. साधारण जर आपण बघितलं तर त्यांनी मध्य प्रदेशच्या ऍग्रिकल्चरचा चेहरा मोहरा बदलून टाकला. तो कसा? म्हणजे मध्य प्रदेश जे आहे ना ते बिमारू स्टेट म्हणून ओळखलं जायचं. बिमारू म्हणजे काय तर देशातले जे सगळ्यात मागास राज्य आहे त्याच्यापैकी एक राज्य. ते बिमारू हे ऍब्रिवेशन आहे म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे. त्यातलं बी म्हणजे बिहार आहे, बी आय म्हणजे बिहार, म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश हे जे काही चार राज्य आहेत ते देशातले सगळ्यात गरीब मागासलेले राज्य आहेत. त्याच्यामध्ये मध्य प्रदेशचा नंबर लागत होता. पण आज मध्य प्रदेश हे ऍग्रिकल्चरचं पॉवर हाऊस म्हणून उदयाला आलं. ही जी सगळी किमया केली त्याच्यामध्ये जो रोल महत्वाचा रोल आहे तो शिवराज सिंग चौहान यांचा होता. तर साधारण आपल्याला पंजाबमध्ये जसं झालं ना, पंजाबमध्ये 1956 ते 1964 या काळामध्ये प्रताप सिंह कैरो नावाचे मुख्यमंत्री होते. बरं, यांना पंजाबच्या विकासाचा शिल्पकार मानलं जातं. बरं, आणि त्यांनी ऍग्रिकल्चरमध्ये खूप मोठं काम केलं म्हणजे तिथल्या शेती क्षेत्रामध्ये एक प्रकारची क्रांतीच घडवून आणली प्रताप सिंह कैरोनी घडवून आणली. आणि देशामध्ये पंजाबमध्ये जी ग्रीन रिव्होल्युशन झाली, हरित क्रांती झाली, त्यासाठी जी काही पायाभूत संरचना पाहिजे ती त्यांच्या काळामध्ये निर्माण झाली. त्याच्यामुळे ग्रीन रिव्होल्युशन तिथं होऊ शकली नंतरच्या काळामध्ये. तर ते प्रताप सिंह कैरोंनी पंजाबमध्ये जे काम केले तर त्याच तोडीचं काम मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी केलं असं बोललं जातं, म्हणजे अशी कम्पॅरिझन केली जाते. तर हे नेमकं काम त्यांनी कसं काय पद्धतीने केलं तर आता जर आपण बघितलं मध्य प्रदेश हे बिमारू स्टेट होतं तर त्या बिमारू स्टेटचं रूपांतर त्यांनी ऍग्रिकल्चरमधलं एक महत्वाचं राज्य, देशामधलं आघाडीचं राज्य इथपर्यंत तो प्रवास घडवून आणला. तर आज आपल्याला जर असं बघितलं तर गहू उत्पादनामध्ये अनेक लोकांना असं वाटतं की पंजाब आणि हरियाणा हे राज्य देशामध्ये आघाडीवर आहेत. पण वस्तुस्थिती तशी नाही. देशात सगळ्यात जास्त गहू पिकवतो उत्तर प्रदेश आणि त्याच्यानंतर नंबर लागतो मध्य प्रदेश. त्यामुळे गहू उत्पादनात मध्य प्रदेश हा 2 नंबरवरती आहे. आणि एकूण जे काही अन्नधान्य उत्पादन आहे गहू तांदूळ आणि बाकीचे जे काही अन्नधान्य आहेत तर एकूण अन्नधान्य उत्पादनामध्ये पण मध्य प्रदेशचा नंबर हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. मध्य प्रदेश म्हणजे देशाची एकूण अन्न सुरक्षा जर लक्षात घेतली तर त्याच्यामध्ये मध्य प्रदेशचा रोल सगळ्यात महत्वाचा आहे. सोयाबीन सारखं जे नगदी पीक आहे जे महाराष्ट्र शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे, तर सोयाबीन उत्पादनामध्ये महाराष्ट्र 2 नंबरवर आणि 1 नंबरवरती कोण आहे तर मध्य प्रदेश आहे. त्याचबरोबर हरभरा हे रब्बी हंगामातलं एक महत्वाचं कडधान्य पीक आहे महाराष्ट्रामध्ये, तसं मध्य प्रदेशमध्ये पण आहे. तर हरभऱ्याच्या उत्पादनात मध्य प्रदेश 1 नंबरवरती आहे. आणि जे काही खरीप कडधान्य आहेत म्हणजे तूर आहे, उडीद आहे, मसूर आहे, ह्या उत्पादनामध्ये पण मध्य प्रदेश हा 1 नंबरवरती आहे. त्याचबरोबर ज्याला आपण मोहरी म्हणतो
तर मोहरीच्या उत्पादनात राजस्थानच्या खालोखाल मध्य प्रदेशचा नंबर लागतो. मक्याच्या उत्पादनात कर्नाटकच्या खालोखाल मध्य प्रदेशचा नंबर लागतो. डेअरी उत्पादनामध्ये मध्य प्रदेश हा दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यामुळं जे काय महत्त्वाच्या कमोडिटीज आहेत आणि महत्त्वाचे जे काही समजा हॉर्टिकल्चरसारखं आहे, हे अन्नधान्य पिकाबरोबर हॉर्टिकल्चर पिकं पण महत्त्वाची आहेत. तर हॉर्टिकल्चरमध्ये कांदा हे सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे. तर कांदा उत्पादनामध्ये महाराष्ट्र सगळ्यात आघाडीवर आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर महाराष्ट्राच्या खालोखाल मध्य प्रदेशचा नंबर लागतो. त्याचबरोबर हे जे मेथी आहे, आलं आहे, लसूण आहे किंवा कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, ह्यासारखी जी पिकं आहेत त्या पिकांच्या उत्पादनामध्ये पण मध्य प्रदेशने आघाडी घेतलेली आहे. त्याच्यामुळं जी काही महत्त्वाची पिकं आहेत किंवा डेअरीसारखं जे पूरक उद्योग आहे, ह्या सगळ्यामध्ये मध्य प्रदेशची कामगिरी आता सरस आहे. एखादं राज्य किंवा एखादा देश कृषी क्षेत्रामध्ये कुठं उभा आहे हे बघण्यासाठी एक मोठा क्रायटेरिया असतो, तो म्हणजे त्याचा कृषी विकास दर. तर मोदी सरकारच्या काळामध्ये म्हणजे 2014 ते 2024 या काळामध्ये देशाचा आर्थिक देशाचा कृषी विकास दर होता 3.7%, 3.7%. तर ह्याच्या अगेन्स्ट याच काळामध्ये मध्य प्रदेशचा कृषी विकास दर किती राहिला आहे, तर तो 6.5% राहिला आहे. म्हणजे देशाचा जो काही सरासरी कृषी विकास दर आहे त्याच्या तुलनेमध्ये मध्य प्रदेशची जी कामगिरी आहे ती जवळपास दुप्पट आहे. बरं, ह्याच्यावरून आपल्या लक्षात येते की बाबा मध्य प्रदेशने किती मोठी मजल मारली. सगळ्यात महत्त्वाचं जे काही शिवराज सिंग चौहान सरकारचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते म्हणजे सिंचन. मध्य प्रदेशची जी काही सिंचन क्षमता आहे किंवा सिंचनाची टक्केवारी आहे ती त्यांनी जवळपास दुप्पट नेली आणि खूप मोठे यश आहे. म्हणजे साधारण 2004-05 ते 2012-21-22 हा जर आपण काळ बघितला तर मध्य प्रदेशचं सिंचन हे जवळपास 80% गेलं, हे जवळपास दुप्पट वाढले. एखाद्या राज्यामध्ये 80% सिंचन असणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे पंजाबमध्ये जवळपास 98%च्या जवळपास आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेश सारखं हे मोठं राज्य आहे की ज्याची सिंचन क्षमता सिंचनाची टक्केवारी 80% गेली, तर त्याचा त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि तसं जर बघितलं तर माझं महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे, तर महाराष्ट्रामध्ये उलट आहे. म्हणजे आपण 82% आपलं कोरडवाहू क्षेत्र आहे. म्हणजे 82% कोरडवाहू क्षेत्र असलेलं क्षेत्र राज्य आणि 80% सिंचन असलेलं राज्य ह्याच्यामध्ये किती मोठा फरक आहे आपल्या सगळ्यांना माहिती. आपण सगळे शेतकरी आहोत, तर शेती करताना पैशाचं आणि पाण्याचं सोंग आणता येत नाही. तुमच्याकडे पाणी नसेल तर तुमची शेती प्रॉफिटेबल कशी होणार. तेव्हा मग शिवराज सिंग चौहान सरकारने जे सगळ्यात मोठी कामगिरी केली ती सिंचनाच्या क्षेत्रामध्ये केली, त्याचबरोबर दुसरी मोठी कामगिरी केली ती ऊर्जा क्षेत्रामध्ये केली. म्हणजे मध्य प्रदेशच्या विजेचा प्रश्न त्यांनी जवळपास सोडवला असं म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारची कामगिरी त्यांनी तिथं केलेली आहे. मग तिथं आता बोरवेलसाठी जी वीज आहे किंवा कृषी पंपांसाठी जी वीज आहे आणि ओव्हरऑल विजेचं जे काही टंचाईचं किंवा ह्याचा जो प्रश्न होता तो त्यांनी सोडवला. त्याच्यामुळं सिंचनाचा जो जास्तीत जास्त फायदा त्यांना घेता येणं शक्य झालं. त्याचबरोबर त्याचा फायदा काय झाला, म्हणजे त्यात असं झालं की वर्षभरामध्ये एकापेक्षा जास्त पिकं घेण्याचं प्रमाण वाढलं. म्हणजे आपण असं काय म्हणतो की क्रॉपिंग इंटेन्सिटी अशी एक टर्म आहे. क्रॉपिंग इंटेन्सिटी म्हणजे काय, तर जमिनीच्या एका तुकड्यावर एका वर्षभरामध्ये आपण किती वेळा पिकं घेतो त्याला म्हणतो क्रॉपिंग इंटेन्सिटी. तर क्रॉपिंग इंटेन्सिटी ही मध्य प्रदेशची पंजाबच्या तोडीस तोड आहे. म्हणजे 1.9% आणि देशाची किती आहे सरासरी, तर 1.55% आहे. म्हणजे 1.55% देशाचे त्याच्या अगेन्स्ट मध्य प्रदेशची 1.9% सगळ्यात जास्त अर्थात पंजाबची आहे. पंजाबच्या तोडीस तोड कामगिरी मध्य प्रदेशची आहे. त्याच्यामुळे त्यांची शेतीमालाचं एकूण उत्पादन आणि उत्पादकता ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्याबरोबर त्यांनी सगळ्यात आणखी एक महत्त्वाचं काम काय केलं की शेतीमालाची जी विक्री व्यवस्था आहे म्हणजे पणन ज्याला आपण मार्केटिंग म्हणतो, त्याच्यामध्ये त्यांनी खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. म्हणजे सरकारी खरेदीचं प्रमाण तिथं वाढलेलं आहे. म्हणजे आता काय होतं की तांदूळ जर आपण घेतलं तर तांदळामध्ये सरकारी खरेदी गहू जर आपण घेतलं तर गव्हामध्ये सरकारी खरेदी सगळ्यात जास्त कोणाची होती, तर पंजाबची होती. आणि पंजाबच्या खालोखाल नंबर येतो मध्य प्रदेशचा. तर त्यांनी तिथं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठ्या प्रमाणात उभं केलं. म्हणजे आता काय होतं की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये बघा सरकारी खरेदी कुठल्याही पिकाची केली तर खूप मोठे प्रॉब्लेम असतात, कारण त्यासाठी जे काही पायाभूत सुविधा आहेत त्यात आपल्याकडे नाही आहेत. तर मध्य प्रदेशमध्ये त्यांनी काय केलं, जे काही बाजार समिती आहेत म्हणजे एपीएमसीचं जे काही मार्केट यार्ड आहे तिथं तर सरकारी खरेदी केंद्र आहेतच, पण एपीएमसीच्या बाहेर सुद्धा जे उपबाजार आहेत किंवा जे सोसायट्या आहेत किंवा एखादं मोठं गाव आहे, मोठ्या गावाच्या जवळ एक मोठं वेअरहाऊस असतं, गोदाम असतं, तिथं पण सरकारी खरेदीची व्यवस्था त्यांनी उभी केलेली. त्यामुळं जे ॲग्रिकल्चरचं जे मार्केटिंग आहे त्याच्यामध्ये खूप मोठं यश त्यांना तिथं मिळालं. म्हणजे थोडक्यात जर आपण बघितलं तर पाणी, वीज आणि शेतीमालाची विक्री व्यवस्था या तीन आघाड्यांवर त्यांनी चांगली कामगिरी केली. त्याच्यामुळं तिथलं मध्य प्रदेशमधला जी काही शेती क्षेत्राचा जो विकास आहे तो झपाट्याने झाला. पण हे सगळं झालं गुलाबी चित्र.
की मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी काय कामगिरी केली, पण त्याचबरोबर त्यांना दोन काळे डाग पण त्याच्यामध्ये आहेत. दोन काळे डाग कुठले आहेत ह्याचं समग्र विश्लेषण केल्यानंतरच आपल्याला ह्याच्याकडे बघता येईल किंवा शिवराज सिंग चौहान यांची जी एकूण कारकीर्द काय साधक बाधक काय विश्लेषण. सर आता तुम्ही वीज पाणी आणि मार्केट या तीन गोष्टींचं लिंकेज म्हणजे एकूण काय एकत्रीकरण कसं करून त्याच्यात मध्य प्रदेश हा पॅटर्न उदयाला आला असं म्हणाला किंवा शिवराज सिंग चौहानांनी ते घडून आणलं याच्यात एक. आता हे झालं गुलाबी चित्र, पण काळ्या डागाचा उल्लेख केला तर ते दोन काळे डाग नेमके कोणते आहेत. दोन काळे डाग असे आहेत की जून 2017 मध्ये मध्य प्रदेशमध्ये मंदसौर नावाचं एक ठिकाण आहे, तिथे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. बरं, कशासाठी आंदोलन सुरू होतं तर शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करायला पाहिजे आणि कर्जमाफी करायला पाहिजे, त्या मागण्यासाठी ते आंदोलन सुरू होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री होते शिवराज सिंग चौहान. बरं, तर ह्या आंदोलनावर गोळीबार झाला, पोलिसांनी गोळीबार केला, त्याच्यामध्ये 6 आंदोलक मृत्युमुखी पडले. बरं, आणि आपलं मार्केटिंगच्या ह्याच्यामध्ये एक सांगायचं आपलं राहिलं की शिवराज सिंग चौहान यांनी मार्केटिंगसाठी आणखी काय केलं तर भावांतर योजना लागू होती. ती भावांतर योजना कशातून आली तर ह्या आंदोलनानंतर जे काही शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आणि 6 शेतकऱ्यांना मारणारं सरकार अशी सरकारची इमेज तयार झाली. मग ह्या इमेजचा आपल्याला परत निवडणुका त्यांच्या तोंडावर आलेल्या होत्या. त्या निवडणुकीमध्ये फटका बसला म्हणून त्यांनी घाईघाईने भावांतर योजना लागू केली, पण मग भावांतर योजना आधी फक्त सोयाबीनसाठी लागू होती. त्यानंतर मग त्याच्यामध्ये तेलबिया पिकं आले, बाकीचे तेलबिया पिकं घेतली, कडधान्य पिकं घेतली, मका घेतली, असं मिळून 8 पिकांसाठी भावांतर योजना त्यांनी लागू केली. पण ते फक्त निवडणुकीवर डोळा ठेवून राबवल्यामुळं त्याच्यामध्ये अनेक प्रॉब्लेम आले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि अशा पद्धतीने म्हणजे कन्सेप्ट चांगली होती पण ते अंमलबजावणीच्या पातळीवरती गणलं. बरं, म्हणजे हा आंदोलन शेतकऱ्यांचं आंदोलन चुकीच्या पद्धतीने हाताळलं हा एक काळा डाग होता. दुसरा काळा डाग होता तो व्यापम घोटाळा. बरं, व्यापम म्हणजे काय तर मध्य प्रदेश व्यावसायिक परीक्षा मंडळ. बरं, तर हे असं मंडळ आहे की जिथं आपल्याकडे दुय्यम निवड सेवा मंडळ वगैरे असतं, हो, तर तिथं त्या व्यापम मधून त्यांनी मेडिकल कॉलेज असतील किंवा इतर शैक्षणिक संस्थांमधले प्रवेश आणि सरकारचे वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहेत त्यांच्यामधल्या नोकर भरती अशा 13 परीक्षा त्यांनी घेतलेल्या होत्या. बरं, म्हणजे 13 परीक्षांच्या निकालामध्ये खूप मोठा घोटाळा झाला. बरं, म्हणजे ऐनवेळी निकालामध्ये फेरफार झाले, ज्यांना कमी मार्क पडले होते जे नापास झाले होते ते पास झाले, त्यांना मोठी मोठी नोकऱ्या मिळाल्या, मोठी मोठी पदं मिळाली किंवा ऍडमिशन मिळाले, तर असा तो मोठा घोटाळा होता आणि तो खूप करोडो रुपयांचा तो घोटाळा होता. त्या घोटाळ्यामध्ये शिवराज सिंग चौहान सरकारची पूर्ती इमेज डॅमेज झाली, प्रतिमा मलिन झाली, मग त्या चौकशा सुरू झाल्या, न्यायालयात ती प्रकरणं गेली. त्यामध्ये असं झालं की ते ज्यांनी तक्रारदार आहेत म्हणजे साक्षीदार आहेत ते एकेकांचे मृत्यू व्हायला लागले, संशयास्पद मृत्यू, काय खुनासारखे प्रकार झाले किंवा संशयास्पद मृत्यू असं आपण त्याला म्हणू शकतो. त्याच्यामुळे मग ते प्रकरण खूप गाजलं, देशभर गाजलं. म्हणजे मंदसौरचं जे काही शेतकरी आंदोलन आहे आणि हे व्यापम हे यांच्या कारकिर्दीवरले काळे डाग आहेत. आणि आता पण तुम्ही संयुक्त किसान मोर्चांची प्रतिक्रिया बघा, जे आता आंदोलन करतात हरियाणाच्या सीमेवरती, तर संयुक्त किसान मोर्चाने सांगितलं की हे शिवराज सिंग चौहान यांना तुम्ही कृषी मंत्री कसं काय केलं. हे मंदसौरच्या आंदोलनामध्ये ह्यांनी 6 लोकांचा जीव घेतलाय आणि अशा माणसाला तुम्ही कृषी मंत्री केलं ह्याच्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आणि त्यांनी सांगितलं की त्यांचं एक अधिकृत स्टेटमेंट आहे की शिवराज सिंग चौहान को किसान कल्याण मंत्री बनाने का निर्णय 2014 और 2019 में भारतीय जनता पार्टी की पूर्ण बहुमत वाली पूर्ववर्ती सरकारों द्वारा प्रदर्शित अहंकार और असंवेदनशीलता का प्रतीक है. इस निर्णय ने पूरे देश में किसानों और ग्रामीणों में रोष पैदा कर दिया है. तर हे संयुक्त किसान मोर्चाची भूमिका आहे की आता आपण काय म्हणतो की बाबा शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, शेतकरी आंदोलन करत आहेत, त्याच्यामुळे मग शिवराज सिंग चौहान यांना निवडले. त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, 6 शेतकऱ्यांना म्हणजे ह्याच्याकडे आपण असं पण बघू शकतो की मध्य प्रदेशमध्ये कृषी क्षेत्रामध्ये जी काही कामगिरी केली त्याच्यामुळं सरकारने त्यांची निवड केली. आणि दुसरं असं आहे की बाबा मग 6 शेतकऱ्यांचा जीव घेणारं जे मुख्यमंत्री आहेत त्यांना तुम्ही आता देशभरातलं जे काही देशव्यापी आंदोलन आहे ते हाताळण्यासाठी तुम्ही निवड केली का, असं अशा पद्धतीने माझ्याकडे बघितलं जाऊ शकतं. बरं सर, आता हे मध्य प्रदेशच्या बाबतीतलं ऐकलं, हे दोन काळे डागही कळाले आम्हाला आहेत, पण देश पातळीवरती पण शेती प्रश्न शेतीचा पेच कायम आहे. तो सोडवण्यासाठी किंवा मध्य प्रदेशचं एक मॉडेल म्हणून आपण जर का बघितलं ज्या पद्धतीने तुम्ही आकडेवारी सांगितली, तर असं शिवराज सिंग चौहान देश पातळीवरती करतील का किंवा त्यांना करता येईल का. आता आपल्यासारख्या लोकांनी जर अपेक्षा अशी ठेवली पाहिजे किंवा त्यांना
त्यांच्या कारकिर्दीमध्ये यश मिळालं पाहिजे. ते कृषी मंत्री म्हणून त्यांनी जर आता कचरा हाती घेतलाय तर हा गाडा त्यांनी व्यवस्थित चालवला पाहिजे. पण आता हे अपेक्षा आणि प्रत्यक्षातलं वास्तव ह्याच्यामध्ये फरक असतो. तर मग हे अपेक्षा आपल्या पूर्ण करू शकतील का, किंवा देशभरातल्या शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या हे कृषी मंत्री, नवीन कृषी मंत्री पूर्ण करू शकतील का? तर माझ्या मध्ये सगळ्यात मोठा अडथळा जो आहे ना तो कृषी खात्यात नाही, मग तो अडथळा आहे वाणिज्य मंत्रालयात. ते कसं? देशातल्या शेतकऱ्यांचं भवितव्य आहे ना, जेवढं कृषी मंत्री ठरवतो त्याच्यापेक्षा 100 पट जास्त क्षमता ही वाणिज्य मंत्र्यामध्ये असते. देशातल्या शेतकऱ्यांचं भवितव्य कृषी खात्यापेक्षा वाणिज्य खात्या ठरवतं. बर, हे म्हणजे कसं काय सर? आता आता जर आता आता जी शेतकऱ्यांची नाराजी कशामुळे? ती शेतमालाचे भाव पाडल्यामुळे. शेतमालाचे भाव कशामुळे पडले? आयात निर्यात धोरणामुळे. आयात निर्यात धोरण कोण ठरवत? वाणिज्य वाणिज्य मंत्रालय. ओके, त्याच्यामध्ये कृषी मंत्र्याचा रोल हा खूप लिमिटेड असतो. म्हणजे मग वाणिज्य मंत्री काय निर्णय घेतो त्याच्यावरती जर शेतकऱ्यांचं भवितव्य ठरवणार असेल तर मग आता वाणिज्य मंत्री आहे का शेतकरी स्नेही, शेतकरी केंद्रीय? वाणिज्य मंत्री तोच ठेवलाय ना, पियुष गोयल यांच्याकडेच वाणिज्य मंत्रालय दिलेलं. बरं, ह्या वाणिज्य मंत्रालयाला शेतीतलं काही कळत नाही असं आपण म्हणत नाही. हे भाजपचे शेतकरी नेते, एकमेव शेतकरी नेते पाशा पटेल यांनी म्हणलेलं आहे. बरं, आणि आपल्याच अॅग्रोवनला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी ह्याची सविस्तर त्यांनी सगळं घटनाक्रम वगैरे सगळं सांगितले, कसे निर्णय होतात, महिना कसं, ह्याच्यातलं काहीच कळत नाही. तर ह्याचा अर्थ काय की वाणिज्य मंत्री सुद्धा आपल्या बुद्धीने निर्णय घेत नाही. आता मोदी सरकारमध्ये कोण आपल्या बुद्धीने निर्णय घेतो? दोनच लोक घेतात, मोदी आणि अमित शहा. तर वाणिज्य मंत्रालयाची जी काही धोरणं आहेत हे पीएमओ कडनं ठरली जातात. तसं जर बघितलं तर ऑपरेशनल ह्याच्यामध्ये अमित शहा हे सगळे धोरणं ठरवतात. बर, मग आता जर अमित शहा धोरणं ठरवणार असतील तर मग ह्यांना याच्यात किती स्कोप मिळणार आहे? शिवराज सिंग चौहान यांना की वाणिज्य मंत्रालयाच्या निर्णयावर प्रभाव टाकणार असे त्यांना किती स्कोप मिळणार याच्याबद्दल शंका आहे. त्याच्यामुळे समजा ह्यांनी कृषी खात्यामध्ये पण खूप चांगलं काम केलं हो आणि वाणिज्य खात्याने जर आपलं हे बदललं नाही, अप्रोच बदलला नाही, तर ह्यांना जास्त यश मिळणार नाही. आता काय झालं, आपण ह्या वर्षी जर आपण विचार केला तर आपण खाद्यतेलाची विक्रमी आयात केली. बरोबर, कडधान्यांची पण बेसुमार आयात केली. खाद्यतेल आणि कडधान्य हे दोन्ही जर एकत्र केलं तर आपली जी आयात आहे ती आपण 1.5 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आयात केलेली आहे. कांद्यावर आपण निर्यात बंदी केली, साखरेवर निर्यात बंदी केली, परत आपण आता गहू आयात करायच्या विचारात आहे. हे जर सगळं आपण बघितलं तर मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण गव्हाची निर्यात बंदी जर आपण केलेलीच आहे, आता निर्यात करणाऱ्या देशाचा आयात दर होण्याच्या मार्गावरती आहे, हे जर सगळं बघितलं तर मग हे आयात निर्यातीची धोरणं, स्टॉक लिमिट, हे सगळी जी काही हत्यारे यांच्याकडे आहेत वाणिज्य मंत्रालयाकडे, त्याचा हे वापर कसे करतील? त्याच्यावरती कृषी मंत्री म्हणून शिवराज सिंग चौहान काही इंटरफिअर करू शकतील का, तेवढी त्यांना त्याचा स्कोप राहील का, ह्याच्यावरती डिपेंड आहे की ते त्यांची कामगिरी कशी राहील. सर, आता तुम्ही वाणिज्य मंत्र्यांचा उल्लेख केला, पण अशीच परिस्थिती किंवा शरद पवार हे पण कृषी मंत्री होते त्यावेळेस, तर त्यांनी तुम्ही मागच्या इंटरव्ह्यूमध्ये त्याचा उल्लेख पण केला की शरद पवार कृषी मंत्री असताना त्यांनी वाणिज्य मंत्रालयाशी समन्वय साधून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. मग आता तसं करता येणार नाही का, किंवा तसं करण्यासाठी काय करावं लागेल शिवराज सिंग चौहान यांना? नाही, शरद पवार ते काय करू शकले, कारण त्यांना फ्री हँड होता ना. हा, तिथे काय दबाव होता का म्हणून? शिवराज सिंग चौहानांना तसा फ्री हँड नाहीये का? फ्री हँड मिळेल का हे आता बघावं लागेल. शिवराज सिंग चौहान यांना शरद पवारांसारखं फ्री हँड मिळेल का? ज्यावेळेस आपण शिवराज सिंग चौहान यांची शरद पवारांची तुलना करतो तर त्यावेळेस आपल्याला त्यांच्यावर अन्याय करून उपयोग नाही ना. बर, शरद पवार हे एका मित्र पक्षाचे सर्वोच्च नेते होते, ते महाराष्ट्राचे दीर्घकाळ मुख्यमंत्री राहिलेले होते आणि केंद्रामध्ये पण त्यांनी संरक्षण मंत्री पदासारखं पद भूषवलेलं होतं. म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती त्यांचं एक मोठं वजन होतं आणि अशा माणसांनी ज्यावेळेस कृषी मंत्री पद त्यांनी घेतलं त्यावेळेस अनेकांना आश्चर्य वाटलं होतं, काँग्रेसच्या लोकांना पण आश्चर्य वाटलं होतं. बर, की त्यांनी विचारलं होतं की पवारांना तुम्हाला कुठलं खातं पाहिजे, तर आता देशाच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची खाती कुठली असतात? साऊथ ब्लॉक आणि नॉर्थ ब्लॉक मध्ये, म्हणजे अर्थ, संरक्षण, परराष्ट्र आणि ग्रह, ही खाती सगळ्यात महत्वाची असतात. काँग्रेसच्या लोकांना भीती वाटत होती की ह्या चार मधले एक खातं मागतात की काय, पवारांनी सांगितलं मला कृषी मंत्रालय पाहिजे, सगळ्यांना आश्चर्य वाटलं होतं. तर त्याच्यामागे पवारांचं दूरदृष्टीचं राजकारण होतं. म्हणजे पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यानंतर त्यांनी आपला जो राजकारणाचा मुख्य घटक आहे, सामाजिक आधार आहे, तो आपला शेतकरी राहील असं ठरवून मग त्यांनी आपल्या पक्षाची वाटचाल पुढे सुरू केली होती. हा जो आपला सामाजिक आधार आहे तो अधिक बळकट करायचा असेल तर आपल्याला याच्यासाठी खूप मूलभूत स्वरूपाचं काम करावं लागेल, ही त्यांनी खूणगाठ बांधलेली होती. ते त्याच्यामुळे त्यांनी कृषी मंत्रालय मागवून घेतलं. पण कृषी खातं घेताना त्यांनी फक्त कृषी खातं घेतलं नाही तर कृषी आणि कृषीशी संलग्न जी सगळी खाती असतात ते सगळे क्लब करून त्यांनी ते 143 खातं बनवलं होतं. सहकार खातं हे आता अमित शहानी वेगळं खातं केलं,
पण त्यावेळेस सहकार्य त्याच्यातच होतं, कृषीमध्ये. पण त्याच्या बरोबर बाकीची जी काही खाती असतात शेतीशी संबंधित, ती सगळी खाती त्यांनी एकत्र जोडून घेतलेली होती. पशुसंवर्धन असेल, अन्न प्रक्रिया असेल, बाकी सगळी खाती, ही सगळी खाती त्यांनी एकत्र करून कृषी मंत्रालय असं केलं होतं. त्याचबरोबर अन्न व नागरी पुरवठा किंवा ज्याला आपण म्हणतो की अन्न व ग्राहक संरक्षण मंत्रालय, हे पण खातं त्यांनी स्वतःकडे घेतलेलं होतं. त्याच्यामुळं हे जे काय आहेत ना, की स्टॉक लिमिट लावणं, शेतीमालाचे भाव पाडणं, ह्याच्यामध्ये अन्न व ग्राहक व्यवहार मंत्रालय खात्याचा पण मोठा रोल असतो. आता ते खातं वाणिज्य मंत्र्याकडे आहे, पियुष गोयल यांच्याकडे आहे. त्याच्यामुळं शरद पवारांकडे जे कृषी मंत्रालय होतं ना, हे खूप शक्तिशाली कृषी मंत्रालय होतं. त्या तुलनेमध्ये यांच्याकडे नाही आहे. यांच्याकडे कृषी बरोबर ग्रामीण विकास आहे, परंतु कृषीमधलं जे आहे ते फक्त कृषी आणि शेतकरी कल्याण हे स्वतंत्र मंत्रालय हे शिवराज सिंग चौहान यांच्याकडे आहे. तर शरद पवारांच्या काळामध्ये काय होतं, मग शरद पवारांच्या कारकिर्दीचं एक वैशिष्ट्य आपल्याला काय सांगता येईल, की त्यांनी शेतीमालाच्या MSP मध्ये भरीव वाढ केली. म्हणजे आधीच्या वाजपेयी सरकारच्या काळाची जर तुलना केली तर मनमोहन सिंग सरकारच्या काळामधली जी काही MSP मधली वाढ आहे ती खूप मोठी आहे. पण ही सहजी करता आली का, तर नाही करता आली. कारण त्याच्यामध्ये मग त्यांना सरकारमधून विरोध होता. अर्थमंत्री मंत्रालय असेल किंवा वाणिज्य मंत्रालय असेल किंवा काँग्रेसचे जे काही मोठे मंत्री होते, शक्तिशाली मंत्री होते, त्यांचा विरोध होता. पण त्यांच्या विरोधाला न जुमानता किंवा त्यांच्या विरोधावर मात करून पवार हे करू शकले, कारण त्यांचे पंतप्रधानांबरोबर चांगले संबंध होते आणि त्यांचं एकंदर सरकारमध्ये वजन पण होतं. त्यांची एकंदर आतापर्यंत जी काही कारकीर्द आहे आणि कृषी क्षेत्राचा त्यांचा जो काही अभ्यास आहे त्याच्यामुळं त्यांचं वजन होतं. त्याच्यामुळे मग त्यांनी जर एखादा निर्णय घेतला तर तो डावलणं शक्य व्हायचं नाही. मग ह्याचा त्यांनी अचूक फायदा उठवत शेती क्षेत्रासाठी अनेक मूलभूत स्वरूपाचे निर्णय त्यांनी घेतले. मग एखादा जर मंत्र्याला, कृषी मंत्र्याला जर कृषी क्षेत्रामध्ये मोठा बदल घडवून आणण्यासारखं काम करायचं असेल, त्यासाठी दोन गोष्टी लागतात. की त्याच्याकडे विजन लागते, पण फक्त विजन असून चालत नाही, त्याला एक मोठी राजकीय इच्छाशक्ती लागते. तर ह्या दोन्ही गोष्टी शरद पवारांकडे होत्या, त्याच्यामुळे त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये ते आपल्या वेगळा ठसा उमटवू शकले. तर राजकीय इच्छाशक्तीचा जो विषय आहे ना, त्या राजकीय इच्छाशक्तीचा विषय हा खूप क्रुशियल असतो. बरं, एखाद्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री म्हणून काम करतो आणि तुम्हाला राजकीय इच्छाशक्ती दाखवायची, ह्याचा अर्थ काय? तर बाकीचे जे काही मंत्रालय आहेत, अन्न व नागरी ग्राहक संरक्षण खात्याचा जो काही दृष्टिकोन आहे हा पूर्णपणे विरुद्ध असतो ना कृषी मंत्रालयाच्या विरुद्ध. मग असे जे वेगवेगळे खाते आहेत, अर्थ मंत्रालय आहे, वाणिज्य मंत्रालय आहे, तर ह्या सगळ्या मंत्र्यांबरोबर एक समन्वय ठेवावा लागतो आणि त्यांच्याशी एक सौहार्दाचे संबंध ठेवून त्यांचा जो काही अजेंडा आहे त्याच्याशी पूरक ठेवत शेतीचा अजेंडा पुढे सरकवावा लागतो. बरोबर. मग त्याच्यामध्ये खूप कसोटीचे प्रसंग येतात, प्रसंगी विरोध पत्करावा लागतो आणि प्रसंगी सामंजस्याची भूमिका घ्यावी लागते. तर ही जी काही राजकीय कसरत आहे ती करायला मग तिथं खूप मोठा वजनदार नेता लागतो किंवा वजनदार मंत्री लागतो. तर ही कसरत शिवराज सिंग चौहान कशी करतात ह्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. तर आता ह्या सरकारमध्ये जर बघितलं आपण, ह्याच्यासाठी मग त्यांना फ्री हँड पाहिजे. तर ह्या मोदी सरकारची दोन्ही टर्म आपण बघितलं तर फ्री हँड असलेला कुठला मंत्री तुम्हाला दिसतो का? नितीन गडकरी सोडले तर नितीन गडकरी हा एकमेव अपवाद आहे की ज्यांना हे स्वतंत्र असल्याचं त्यांचं दिसलं. त्यांनी त्यांचे काही रस्ते विकास मंत्रालयामध्ये जे काही काम केलं तर ते जर सोडलं तर असं कुठला तुम्हाला मंत्री असं दिसणार नाही की त्यांनी मोदी शहाच्या तुलनेमध्ये त्याला काहीतरी एक स्वतंत्र अस्तित्व आहे बाबा असं काही दिसणार नाही. त्यामुळं ह्या दोन्ही टर्ममध्ये मोदी सरकार हे शब्दशः मोदी सरकारच होत. सगळ्या खात्यांचे कारभार हे दोन लोकच चालवायचे, नरेंद्र मोदी आणि अमित शहा. म्हणजे थोडक्यात PMO कडनं सगळ्या खात्यांचे कारभार चालायचे. म्हणजे जे काही महत्वाचे धोरणात्मक निर्णय ते PMO कडनं जे येतील त्याचं फक्त अंमलबजावणीचं काम त्या त्या खात्याच्या मंत्र्याला करायला लागेल. मग आता असं जर असेल, असं जर कारभार ह्या काळात पण चालणार असेल तर मग खूप मोठी कसोटीची स्थिती तिथे येईल. त्यामुळे आज आपण शरद पवारांची तुलना करतोय त्यावेळेस हे सगळे फॅक्टर आपल्याला लक्षात घेतले पाहिजे. सर, आता याच्यात तुम्ही PMO चा उल्लेख केला, नरेंद्र मोदी आणि शहांचा उल्लेख केला, तर यांच्यासोबत शिवराज सिंग चौहान यांचे संबंध नेमके कसे आहेत? कारण की आम्ही बऱ्याचदा असं ऐकतो की यांच्यात काहीतरी कुरबूर चाललेली आहे किंवा भाजपच्या अंतर्गत एक स्पर्धक म्हणून ही दोन जोडी जी आहे, शहा मोदी जे आहेत ते चव्हाणांकडे बघतात. तर यांच्यासोबत मग शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री जे आहेत शिवराज सिंग चौहान ते पंगा घेतील का? आता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी पंगा घेऊन काम केलं तर कृषी मंत्री म्हणून ते आपल्या वेगळा ठसा उमटवू शकते. बर, पण मग त्यांची एवढी क्षमता तिथे आहे का पंगा घेऊ शकतील अशी? एकेकाळी होती. बर, म्हणजे एकेकाळी शिवराज सिंग चौहान हे नरेंद्र मोदींचे पंगा घेतलेले नेता आहे. ती कसं म्हणजे कधी? 2005 मध्ये ते मुख्यमंत्री झाले. हो. आणि मग 2005 मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर 2013 मध्ये विधानसभेची निवडणूक तिथे लागली. हो.
आणि 2013 आसपास नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचा भाजपचा उमेदवार असतील ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलो होतो. पण त्यावेळेस पण 2013 विधानसभा निवडणुकीमध्ये मध्य प्रदेशच्या शिवराज सिंग चौहाननी सांगितलं की नाही, पोस्टरवर नरेंद्र मोदीचं चेहरा असणार नाही. बर, पोस्टरवर चेहरा होता लालकृष्ण अडवाणीचा. बर, आणि त्यांचं स्टेटमेंट आहे की लालकृष्ण अडवाणी हे आमचे सर्वोच्च नेते. बर, त्यावेळेस क्लिअर होतं की नरेंद्र मोदी हा पंतप्रधान पदाचा चेहरा आहे, म्हणजे पुढचा जो काळ आहे तो नरेंद्र मोदींचा असणार आहे. त्यावेळेस पण यांनी सांगितलं होतं की नाही, लालकृष्ण अडवाणी आमचे नेते आहेत आणि जी काही निवडणूक आहे ती माझ्याच ह्याच्या नेतृत्वाखाली लढवली जाईल, म्हणजे मीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा अशा पद्धतीने निवडणूक लढवली जाईल. त्या पद्धतीने ती निवडणूक लढवली, त्यांनी ती निवडणूक जिंकली. 2018 काय झालं, 2018 सरकार पडलं, म्हणजे परसत्तेवर येत आलं नाही, काँग्रेसचं सरकार आलं. आणि त्यानंतर जे काही साधारण दीड वर्षाच्या काळामध्ये फोडाफोडी करून परत भाजपचं सरकार आलं, त्यावेळेस पण पसंती ह्यांनाच मी दिली, शिवराज सिंग चौहान यांना. बरोबर. आणि 2023 इलेक्शन माझं खूप इंटरेस्टिंग राहील. 2023 इलेक्शनमध्ये ही निवडणूक शिवराज सिंग चौहान यांच्या नावावर नाही लढवली गेली, मोदींच्या चेहऱ्यावर लढवली गेली. आणि त्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केलेला नव्हतं. शिवराज सिंग चौहान हे परत मुख्यमंत्री होतील असं त्याच्यात कुठंच नव्हतं. उलट 3 याद्या आल्या उमेदवारांच्या आमदारकीसाठीच्या, तर 3 यादीमध्ये यांचं नाव नव्हतं. म्हणजे ह्यांना विधानसभेसाठी तिकीट पण देतील की नाही अशी चर्चा तिथं होती. चौथ्या यादीमध्ये त्यांचं नाव आलं आणि पूर्ण जे कॅम्पेन होतं ते मोदींवरती केंद्रित होतं. त्याविषयी तुम्ही सगळे पोस्टर काढून बघा, सगळे ट्विट काढून बघा प्रदेश भाजपचे, तर सगळीकडे मोदी आणि मोदीच तुम्हाला दिसते. आता अशी वेळ आली की 2013 शिवराज सिंग चौहान यांनी मोदींचं पोस्टर वापरलं नाही, पोस्टरवर मोदींचा चेहरा वापरला नाही, तिथं फक्त शिवराज सिंग चौहानच होते. आणि 2023 मात्र फक्त मोदींचे पोस्टर होते. आणि ज्या काही पोस्टरमध्ये मोदींव्यतिरिक्त इतर चेहरे होते तर ते 10-12 चेहरे होते, की त्या प्रदेश भाजपचे काही 10-12 महत्वाचे नेते आहेत ते असे, म्हणजे मोदीमध्ये इकडे 5-6 लोक तिकडे 5-6 लोक, आणि त्या 12 चेहऱ्यांमधला एक चेहरा शिवराज सिंग चौहानचा. बर, म्हणजे इतकं ते फरक पडला. बरं, सर्वोच्च नेता राज्यातला ते या 10-12 नेत्यांमधला एक चेहरा. जी काही निवडणूक लढवली ती मोदींच्या करिश्म्यावरती लढवली आणि मोदींनी सांगितलं की मी मध्य प्रदेशचं चित्र कसं बदलून दाखवेन, अशा प्रकारे त्यांनी प्रचाराची जी काही स्ट्रॅटेजी होती ती झाली. पण त्या निवडणुकीच्या दरम्यान असं, म्हणजे भाजपचा असा होरा होता आणि जे काही त्यांचे सर्वेज होते एक्झिट पोलमधनं पण तेच कळालं होतं की बाबा ही जर निवडणूक भाजपला जड जाईल मध्य प्रदेशमध्ये, असं त्यांचा एकंदर होरा होता. कारण इतक्या वर्षाची अँटी इन्कम्बन्सी आहे, म्हणजे सलग 16.5 वर्ष एकच माणूस मुख्यमंत्री आहे, आणि त्या भाजपच्या सरकारबद्दलची काही नाराजी आहे, त्याचा आपल्याला फटका बसेल. त्याच्यामुळे मग शिवराज सिंग चौहानच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवायची नाही असा त्यांचा स्ट्रॅटेजिक निर्णय झालेला होता. त्याप्रमाणे त्यांनी निवडणूक लढवली. पण त्या निवडणुकीच्या दरम्यान, प्रचाराच्या दरम्यान, शिवराज सिंग चौहानने परत उसळी मारली. बरं, तिथं असं लक्षात आलं की त्यांची लोकप्रियता शाबूत आहे, त्यांची लोकप्रियता कायम आहे. आणि मग त्यांनी लाडली बहिणा योजना जी आहे तिचा आक्रमकपणे प्रचार केला. तर लाडली बहिणा योजना म्हणजे काय, तर महिलांच्या बँक खात्यावरती 1250 रुपये जमा करायचे. त्यांनी सांगितलं की ही योजना आम्ही लागू केलेली आहे, ते पैसे जमा केले त्या काळामध्येच, आणि आश्वासन दिले की आम्ही सत्तेवर आल्यानंतर हे 1250 रुपये आम्ही परत वाढू, त्याची रक्कम वाढू. तर लाडली बहिणा योजनेला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला मध्य प्रदेशमध्ये. आणि दरम्यानच्या काळात लक्षात आलं की बाबा शिवराज सिंग चौहान यांना पूर्णपणे बाजूला करून चालणार नाही, त्यामुळं त्यांनी असा निर्णय घेतला की यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करायचं नाही, पण त्यांना सेंटरमध्ये ठेवायचं, त्यांना अगदीच बाजूला करायचं नाही, साईडलाईन करायचं नाही. त्याच्यामुळे त्यांनी परत उसळी घेतली आणि निवडणूक त्यांनी जिंकून दाखवली. आणि जे असं वाटत होतं की अँटी इन्कम्बन्सीमुळे भाजपला मोठा फटका बसेल, तर ते मध्य प्रदेशच्या निवडणुकीत यांना स्पष्ट बहुमत मिळालं, प्रचंड असा विजय शिवराज सिंग चौहान यांनी खेचून आणला. मग असं झालं की मग आता यांना परत मुख्यमंत्री करणार का, पण भाजपने ठरवलं की असं जरी असेल की शिवराज सिंग चौहानमुळे आपण परत सत्तेवर आलो तर यांना मुख्यमंत्री करायचं नाही, म्हणून त्यांनी डॉक्टर मोहन यादव यांना मुख्यमंत्री केलं आणि मग हे साधे आमदार म्हणून राहिले. पण परत 3 महिने विधानसभेची निवडणूक झाली आणि ते आपल्या पारंपरिक विदिशा मतदारसंघातून 6व्यांदा खासदार म्हणून निवडून आले आणि आता ते कृषी मंत्री झाले. मग आता हा मोदी आणि शिवराज सिंग चौहान ह्यांच्यामधला हा संघर्ष आहे, पक्षांचा संघर्ष. तर शिवराज सिंग चौहान यांना मोदींनी 2014 सांगितलं की तुम्ही देशामध्ये केंद्रीय राजकारणामध्ये या, आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना कृषी मंत्री पदाचीच ऑफर दिलेली होती. पण त्यावेळेस त्यांना म्हणजे राज्याच्या राजकारणातून बाहेर काढायचं, बाजूला करायचं, ह्यासाठी ती खेळी होती. तर शिवराज सिंग चौहान त्यास तयार नव्हते, ते म्हणजे मला नको ते पद.
आणि त्यांनी आपले सगळे राजकीय हे वापरून राज्याच्या राजकारणामध्ये बस्तान ठेवलं. म्हणजे 2014 जी काही ऑफर आहे ती 10 वर्षांनी यांना स्वीकारायची वेळ आहे. तर आता जसं काँग्रेसच्या राजकारणामध्ये इंदिरा गांधींनी प्रादेशिक नेत्यांचे पंख छाटले, इंदिरा गांधींचं राजकारण काय होतं की प्रादेशिक त्या राज्यामध्ये जे काही प्रबळ नेतृत्व आहे त्याचे पंख छाटायचे आणि एखादा कमी कोटीचा जो माणूस आहे त्याला प्रोजेक्ट करायचं त्या राज्याचा नेता म्हणून. आणि त्या दोघांमध्ये जे काही भांडणं आहेत त्याचा फायदा उठवत आपलं जे काही वर्चस्व आहे ते कायम ठेवायचं. हाच किस्सा मोदींनी पण गिरवला. म्हणजे मोदींनी काय केलं, मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस प्रबळ प्रादेशिक नेते कोण होते, शिवराजसिंग चौहान होते आणि वसुंधराराजे होते. आणि हे दोन नेतेच मोदींना नडले. त्यातल्या त्यात शिवराजसिंग चौहान हे जरा अप्रत्यक्ष नडत होते की मोदींची नाराजी थेट ओढून न घेता पण तरी जरा आपापलं घोडं दामटत राहायचं. पण वसुंधराराजेंनी तर समोरासमोर त्यांच्याशी दावा केलेला होता. वसुंधराराजेंना पण ऑफर होती असं बोललं जातं की वसुंधराराजेंना ऑफर दिलेली होती की तुम्ही केंद्रात या, तिथलं मुख्यमंत्रीपद सोडा राजस्थानचं, तुम्हाला केंद्रामध्ये संरक्षण मंत्री करू आणि देशाची पहिली संरक्षण मंत्री होण्याचं संधी त्यांना होती असं बोललं जात. पण त्यांना राज्याच्या राजकारणात इंटरेस्ट होता आणि त्यांना कळलेलं होतं की बाबा मोदी सरकारमध्ये एका मंत्र्याला काहीच अस्तित्व राहणार नाही, त्याच्यामुळे मग त्यांनी ते नाकारलं आणि ते मुख्यमंत्रीच राहिल्या. आणि मग वारंवार मग विरोधी पक्षनेते पदाचा पण ज्यावेळेस हे आलं, प्रश्न आला त्यांचं सरकार जाऊन अशोक गहलोत सरकार आलं तर विरोधी पक्षनेते कोण होणार, त्या प्रत्येक वेळेस वसुंधराराजेंनी आपला इंगा केंद्रीय नेतृत्वाला दाखवला. तर ह्या इलेक्शनमध्ये पण मध्य प्रदेशमध्ये जसं चांगलं यश मिळालं तसा मोठा फटका राजस्थानमध्ये बसला. राजस्थानमध्ये फटका का बसला, त्याचं एक कारण असं आहे की जसं यांना शिवराजसिंग चौहान यांना बाजूला केलं होतं तसं राजस्थानमध्ये त्यांना बाजूला करून ते मुख्यमंत्री त्यांना तिथं आणलेलं आहे. मग ह्या शिवराजसिंग चौहान ॲक्टिव्ह राहिले लोकसभा इलेक्शनमध्ये पण वसुंधराराजे राहिले नाही. वसुंधराराजेंना असं म्हटलं जातं की निरोप पण पाठवलं की तुम्ही प्रचारात सक्रिय व्हा, तर त्यांनी जर उत्तर दिले की बाबा मी ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये मी आमदार आहे तर त्या लोकसभेच्या उमेदवाराचं मी काम करते, त्याचं काम त्यांनी केलं. बाकी ठिकाणी ते काय फारसं सक्रिय झालं नाही. त्याचा एक मोठा फटका भाजपला बसला. राजस्थानमध्ये ज्या जागा कमी झाल्या त्यामुळे शेतकरी आंदोलन हे जसं एक मोठं कारण होतं तसं हे पक्षांतर्गत त्यांची जी काही नाराजी होती वसुंधराराजेंची ते त्यांना भोवली. तर मोदींनी वसुंधराराजेंचे पंख छाटले, शिवराजसिंग चौहानचे पंख छाटले, सुषमा स्वराजचे पंख छाटले, अरुण जेटलीचे पंख छाटले, म्हणजे जे कोण संभाव्य यांचे प्रतिस्पर्धी असू शकतात त्यांचे पंख छाटले आणि आपलं जे एक मुख्य नेतृत्व आहे ते प्रस्थापित केलं. त्याच्यामध्ये एकच अपवाद राहिले की जे ज्यांना मुख्यमंत्री असताना केंद्रात बोलवलं ते आले ते म्हणजे मनोहर पर्रिकर. मनोहर पर्रिकरांना ते गोव्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी केंद्रात बोलवलं, महत्त्वाचं खातं दिलं, रेल्वेमंत्री त्यांना दिलं आणि पण त्यानंतर ते पण परत गोव्याचे मुख्यमंत्री झाले, दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. तर हे जे काही पक्षांतर्गत राजकारण होतं ना मोदी शहांच्या विरोधात, जे लोक लढले त्यांची पुढे वाताहत झाली, त्यातलं एक नाव म्हणजे शिवराजसिंग चौहान. त्यांनी आधी सुरुवातीला लढायचा प्रयत्न केला, पंगा घेतला पण नंतर ज्यावेळेस लक्षात आलं की आपण त्यांच्याशी लढू शकत नाही त्यावेळेस त्यांनी जुळवून घेतलं. त्याच्यामुळे म्हणजे 10 वर्षापूर्वीची जुनी ऑफर त्यांनी आता परत स्वीकारली. तर मोदी शहाशी हे पंगा घेणार का शिवराजसिंग चौहान, ह्याच्यामध्ये पक्षांतर्गत स्पर्धेचा पण एक कोण आहे. म्हणजे आता भाजपचं हे तिसऱ्या टर्मचं जे सरकार आहे ते आघाडी सरकार आहे, दोन पक्षाच्या कुबड्यांवर यांना सरकार चालवायला लागणार आहे. त्यावेळेस पुढं तर आपल्याला सांगता येणार नाही, आपण काय ज्योतिषी नाही, राजकीय ज्योतिषी नाही की हे सरकार किती दिवस टिकेल किंवा मोदींना पर्याय शोधला जाईल का. कारण एकंदर आता मोदी भाजप आणि संघाचं जे काही चाललंय तर ते असं बघता असं वाटतं की संघ हा मोदींना पर्याय शोधू शकतो. मग अशा काळात आता मोदींचा आता हा वयाच्या आणि राजकीय कारकिर्दीच्या दृष्टीने उतरता काळ सुरू आहे, त्यामुळे मोदी हे परत पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील का याच्याबद्दल शंका आहे. अर्थात या सगळ्या दरदरच्या गोष्टी आहेत, आत्याबाईला मिशाल्या तर अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, परंतु एक आपण एक शक्यतांचा विचार करतोय. तर त्या शक्यतांमध्ये एक मुद्दा राहिला की ज्यावेळेस 2013 मोदींचं नाव पंतप्रधान पदासाठी चर्चेत आलं होतं त्यावेळेस एक प्रवाह असा होता की बाबा मोदींची जी काही कारकीर्द आहे, गुजरात दंगलीनंतर त्यांच्यावर जो काही शिक्का बसलेला आहे त्याच्यामुळे हे नाव सर्वमान्य होणार नाही. त्यामुळे लालकृष्ण अडवाणींच्या गटांचा असा दावा हे होता, प्रयत्न होता की बाबा मोदींना पर्यायी नाव त्यावेळेस सुचवलं जावं. आणि त्यावेळेस एक नाव असं चर्चेत होतं की डार्क हॉर्स म्हणून शिवराजसिंग चौहान यांचं. आणि त्यावेळेस महामंड पण शिवराजसिंग चौहान यांना स्वप्न पडत होती की आपण पंतप्रधान पदाचा उमेदवार होऊ शकतो. त्यामुळे ती जी काय ह्यांच्यातली जी काही टस्सल आहे ना ती तेव्हापासूनची आहे की एकेकाळी हा जो माणूस आहे तो आपल्या पंतप्रधान पदावर मध्ये खोडा घालत होता
तो सदर स्पर्धक म्हणून पुढे आणत होता. हा जो राग आहे मोदींच्या मनात शिवराज चव्हाण यांच्याबद्दल, हा नंतर त्यांनी त्याचं ज्याला आपण गावाकडच्या भाषेत म्हणतो बैलखच्ची करतो, तसं त्यांनी बैलखच्ची केला आणि त्याला कंट्रोलमध्ये ठेवलं. पण आता सिच्युएशन अशी आली आहे की ते प्रति होऊ शकतं का, म्हणजे मोदींना पर्याय म्हणून संघ शिवराज सिंग चव्हाण यांच्या नावाचा विचार करू शकतो का? कारण शिवराज सिंग चव्हाण यांचं वय आता फक्त 65, राजकारणात त्या अर्थाने ते तरुणच आहेत, त्यांच्याकडे आणखी 20 वर्ष आहेत आणि मोदी आता 75 जवळ आसपास आहेत, त्याच्यामुळे वयाच्या दृष्टीने ते आता उजळणीला लागलेले आहेत. आता कट्टर हिंदुत्ववादी चेहरा पुढे करायचा की बाबा सगळ्यांशी जुळवून घेणारा मध्यम मार्गी आणि फारसा उत्मात न करणारा असं चेहरा, असं म्हणून ज्यांची इमेज आहे, असं शिवराज सिंग चव्हाण यांचा चेहरा पुढे करायचा का, असा एक मतप्रवाह असू शकतो संघामध्ये. आणि समजा या 5 वर्षाच्या काळामध्ये किंवा जितके वर्ष हे सरकार टिकेल त्या काळामध्ये शिवराज सिंग चव्हाण यांनी कृषीमंत्री म्हणून उत्तुंग कामगिरी केली तर ते पंतप्रधान पदाचा दावेदार ठरू शकतो. त्याच्यामुळं कृषी खात्यामध्ये त्यांना, कृषी मंत्रालयामध्ये त्यांना किती फ्री हँड द्यायचा, त्यासाठी हा फॅक्टर पण महत्वाचा ठरणार. 10 वर्षानंतरची जुनी ऑफर ती आता त्यांनी स्वीकारली आहे. पण आता त्यांच्या समोर शेतीला धरून, शेती क्षेत्राला धरून नेमकी आव्हानं नेमकी काय आहेत? सगळ्यात मोठं आव्हान आहे ते शेतकरी आंदोलनाच. बर, म्हणजे आता शेतकरी आंदोलन जसं आपल्याला माहिती की जे दिल्लीला शेतकरी आंदोलन झालं खूप मोठा फटका मोदी सरकारला बसला. त्यावेळेस नंतरच्या इलेक्शनमध्ये फटका बसला नाही, पण एकंदर शेतकऱ्यांमध्ये जे काही परसेप्शन झालं मोदी सरकारबद्दल, ते परसेप्शन बदलायला सगळ्यात मोठी घटना कारणीभूत ठरली ती दिल्लीतलं शेतकरी आंदोलन. तर तेव्हापासून जे शेतकरी विरोधी सरकार म्हणून मोदींची जी काही संभावना होती तर त्याला एक मोठे हे झालं, कारणीभूत झालं ते शेतकरी आंदोलन झालं. आताही शेतकरी आंदोलन सुरू आहे, हरियाणाच्या सीमेवर सुरू आहे, त्यांना त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला दिल्लीला येऊ द्या. तर हे जे काही शेतकरी आंदोलन आहे, तर शेतकरी आंदोलन हाताळण्यामध्ये जे काही गडबडी झाल्या किंवा मोदी सरकारचा जो अहंकार आढळला त्याच्यामुळे हा प्रश्न चिघळला. मग आता तिथं अशा प्रकारचं नेतृत्व पाहिजे किंवा त्याच्या आंदोलनाशी संवाद साधू शकेल, त्यांच्याशी चर्चा करू शकेल, त्यांना थोडस ह्या चर्चेच्या प्रक्रियेमध्ये आणू शकेल, अशा प्रकारचं नेतृत्व पाहिजे. त्यामुळे शेतकरी आंदोलन हे कशा प्रकारे हाताळत आहेत, आता काय झालंय की हे ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा फटका बसला तर आता ह्याच्यामुळे काय झालं, शेतकरी संघटना आक्रमक होतील, शेतकरी चळवळ जी आहे ते आता आक्रमक होईल आणि सगळीकडे शेतकरी आंदोलन सुरू होतील. या ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातल्या किंवा पुढच्या लोकसभेसाठी सुद्धा शेतकरी आंदोलन हा महत्वाचा मुद्दा ठरेल. त्याच्यामुळे आता हे शेतकरी आंदोलन हाताळणं हे सगळ्यात मोठं डोकेदुखी शिवराज सिंग चव्हाण सरकार पुढे राहील. तर ह्याच्यातनं ते कसा मार्ग काढतात, कारण आता मंदसौरच्या घटनेनंतर त्यांना धडा ते शिकलेले आहेत किंवा हे आपण ज्या प्रकारे हडेलप्पी करून हे आंदोलन हाताळलं तसं करता येणार नाही. त्याच्यामुळे आता हे ते कसं हाताळतात, तर ते शेतकरी आंदोलन हाताळायचं म्हणजे त्यांना 2 मुख्य प्रश्नांना तोंड द्यावं लागेल. त्यांच्या मुख्य मागण्या काय आहेत की स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा, MSP गॅरंटीचा कायदा करा, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्यांनी जे सांगितलं होतं की आम्ही 2022 शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, त्याचं काय झालं? आता हे लोक विचारत आहेत ना. बरोबर आहे, मध्ये 2022 त्यानंतर लोक विचारत नव्हते कारण मोदी ऐकून घ्यायच्या मनस्थितीमध्ये नव्हते. आता हे जे काही निकाल लागलेत त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना ऐकवण्याची संधी मिळाली, त्यामुळे आता हे आमच्या दुप्पट उत्पन्न करणार त्याचं काय झालं, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणार त्याचं काय झालं, आणि MSP गॅरंटी कायदा ह्याच्यावर तुमची भूमिका स्पष्ट करा. तर ह्या सगळ्या प्रश्नाला शेतकरी आंदोलनाला म्हणून ज्यावेळेस आपण म्हणतो त्या शिवराज सिंग चव्हाण यांना तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे सगळ्यात मोठं आव्हान आता ते राहणार आहे. दुसरं ह्याच्यातलं मोठं आव्हान आहे ते क्लायमेट चेंज. बर, म्हणजे आता वातावरणात बदलाचा जो काही फटका शेती क्षेत्राला बसतोय तो दिवसेंदिवस वाढत चालला. बरोबर, आणि ह्याच्यावरती आता ठोस असं काही काम दिसत नाही किंवा क्लायमेट चेंजला कसं सामोरं देतो शेतकरी म्हणून किंवा एकंदर शेती क्षेत्राला, त्यासाठी खूप मूलभूत स्वरूपाचं काम करावं लागणार आहे. ज्यावेळेस हरित क्रांतीच्या वेळेस जे वातावरण होतं ना की देशाच्या भुकेचा प्रश्न निर्माण झालेला होता, त्यावेळेस आपण युद्धपातळीवरती तो प्रश्न हातात घेतला आणि हरित क्रांती घडवून आणली, तसं आता युद्धपातळीवर क्लायमेट चेंजचा विषय आता हातात घ्यावा लागणार आहे. त्यासाठी मग हे शिवराज सिंग चव्हाण काय नेमकं तिथं रोल प्ले करतील हे महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतरचा महत्वाचा विषय राहणार आहे तो शेतीमालाच्या भावाचा. शेतीमालाच्या भाव पाडण्याचं सरकारचं जे धोरण आहे त्याच्यावरती कितपत प्रभाव टाकू शकते, हा जरी विषय थेट वाणिज्य मंत्रालयाच्या पंतप्रधान कार्यालयाच्या अखेरीत असला तरी कृषी मंत्र्याचा रोल इथं महत्वाचा असणार आहे. नाहीतर मग पहिले पाडे 55 असले म्हणजे मागच्या पानावरून जर पुढे सुरू झालं तर मग ह्यांची वाईट अवस्था होईल. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाचा विषय तो पायाभूत सुविधाचा, शेती क्षेत्रासाठीच्या पायाभूत सुविधा म्हणजे सिंचनासारखी जी काही सुविधा आहे त्यासाठी आपण किती पैसे देतोय केंद्र सरकारच्या कडून, आणि बाकीच्या जे काही पायाभूत सुविधा आहेत म्हणजे शेतमाल साठवणुकीच्या सुविधा आहेत,
प्रक्रियेच्या सुविधा आहेत, ओव्हरऑल ॲग्रिकल्चरमधल्या पायाभूत सुविधा, ह्याच्यासाठी केंद्र सरकारकडनं जास्तीत जास्त पैसा खेचून आणणं ही प्रायोरिटी ठेवावी लागणार आहे शिवराजसिंह चौहानांना. त्याच्याबरोबर शेती संशोधन हे आता स्टॅग्नंट झालेलं आहे. तुम्ही जर असं बघितलं हरित क्रांतीनंतर ब्रेक थ्रू संशोधन आपल्याकडे काही झालेलं नाही, त्या अर्थाने मग शेती संशोधनाला चालना दिली पाहिजे. परंतु आता शेती संशोधन आणि एक्सटेन्शन ह्या दोन्ही क्षेत्रासाठी सरकारचा दृष्टिकोन पूर्णपणे उदासीन आहे. त्यांना पुरेसे पैसे दिले जात नाहीत, आर्थिक तरतुदी इतकी तुटपुंजी असते की आता सगळ्या कृषी विद्यापीठ आपण बघितले तर संशोधन आणि शिक्षण हे दोन्ही आता एकदमच घायकुतीला आल्यासारखी सिच्युएशन आहे. रिक्त पदं सुद्धा भरली जात नाहीत, रिक्त पदं भरली जात नाहीत, तिथं सगळे तिथं माणसंच नाही आहेत तिथं काम करणारी, आणि त्यांना आर्थिक निधी दिला जात नाही. त्याच्यामुळे संशोधन आणि शिक्षण हे पूर्णपणे ठप्प झाल्यासारखी स्थिती आहे. त्याच्यामुळे यांना प्रायोरिटीने लक्ष घालावं लागणार आहे. त्याच्यानंतर आहे पीक विम्याचा जो विषय, तर पीक विमा हा जो विषय आहे ना तो सेन्सिटिव्ह विषय महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये. महाराष्ट्रासारख्या देशामध्ये अनेक राज्य आहे देशात की ज्यांना पीक विम्याचा प्रश्न हा खूप मोठा गंभीर झालेला आहे, आणि अनेक राज्यांनी ही पीक विमा आम्हाला नको म्हणून ते एकतर ह्याच्यातनं बाहेर पडलेत किंवा स्वतःची काहीतरी स्वतंत्र योजना ते राबवत आहेत, पण ते करून सुद्धा तिथला प्रश्न सुटलेला नाही आहे. त्यामुळं पूर्ण देशपातळीवर विचार करताना पीक विमा योजनेमध्ये अनेक बदल करावे लागणार आहेत शेतकऱ्यांचं हित केंद्रस्थानी ठेवून. त्याचबरोबर तिथं टेक्नॉलॉजीचा वापर करावा लागणार आहे की ह्याच्यातले जे काही गैरप्रकार आहेत भ्रष्टाचार आहेत ह्याच्यावर चाप लावण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर आणि शेतकरी केंद्रित बदल हे करावे लागणार आहेत. त्यात त्यांना कितपत यश येतं हे मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. एक महत्त्वाचा विषय तो दुष्काळाचा, त्याची झळ आता आपण सहन करतो, तर हे दुष्काळ जाहीर करणं आणि दुष्काळी मदत देणं ह्याच्यामध्ये कृषी मंत्रालय, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा रोल महत्त्वाचा असणार आहे. ते किती संवेदनशीलतेने ह्या सगळ्याकडे बघतात, किती हा प्रश्न कसा हाताळतात ह्याच्यावरती कृषी क्षेत्राचं कृषी मंत्रालय म्हणून त्यांचं जे काही यश आहे ते ठरणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय तो जीएम पिकांना परवानगी. आता जीएम पिकाचा जो विषय आहे थंड्या बसत पडलेला आहे. म्हणजे आपण आता फक्त आपल्याकडे कॉटनमध्ये जीएम पिकांना परवानगी आहे बीटी वन, त्याच्यामध्ये पण आता ते जवळपास कालबाह्य झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता नवीन रिसर्च करायचा असेल तर मॉन्सेंटोसारख्या कंपनीने सांगितलं की सरकारचं जे काही धोरण आहे ते अनुकूल नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यातनं विड्रॉ होते, त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये ठप्प आहे सगळं. आणि कापसाव्यतिरिक्त इतर पिकांमध्ये जीएम वाण विकसित झालेले आहेत किंवा होण्याच्या प्रोसेसमध्ये त्यांना परवानगी द्यावी अशी मागणी आहे. तर तो एक खूप मोठा वादाचा विषय आहे. पर्यावरणवाद्यांचा त्यांना विरोध आहे, अन्न सुरक्षेचा प्रश्न त्याच्यात निर्माण होईल, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल, असं दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केले जातात. तर ते ह्याच्यावर काय मार्ग काढायचा, काही तोडगा काढावा लागेल ना. बरोबर, हा दीर्घकाळ आपण हे थंड्यापासून कसं ठेवू शकतो. मोदी सरकार सत्तेवरून 10 वर्ष झाली, परंतु हा प्रश्न आहे तिथंच आहे. त्याच्यामुळे त्यांना ह्याच्यावरती लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा लागेल. ह्याच्यातला जो महत्त्वाचा विषय की शेती क्षेत्राची ही दुरवस्था का झालेली आहे, कारण शेती क्षेत्रामध्ये आता सार्वजनिक म्हणजे सरकारी गुंतवणूक आणि खाजगी गुंतवणूक होत नाही, ती आता खूप कमी प्रमाणामध्ये होती. सरकारी गुंतवणूक तर वाढवली पाहिजे, हे सरकारच्या हातामध्ये आहे. दुसरा विषय खाजगी गुंतवणूक का होत नाही, कारण सरकारची जी काही धोरणं आहेत तर ही शेती क्षेत्रासाठी उपयुक्त नाही आहेत. म्हणजे सरकारने बाजार सुधारणा केलेलं नाही आहे. बाजार सुधारणांचा विषय हा आता जैसे ते राहिलेला आहे, कारण बाजार सुधारणा करण्यासाठी म्हणून कृषी कायदे आणले होते, परंतु कृषी कायदे ज्या पद्धतीने आणले आणि कृषी कायद्यामध्ये ज्या अशा तरतुदी होत्या त्यांना खरंच बाजार सुधारणा करायच्याच काय, अन्नमोज किंवा उद्योगपतींच्या ताब्यात हे विचारलं शेती क्षेत्र द्यायचं आहे, त्याच्याबद्दल मोठा वाद निर्माण झाला आणि त्याच्यामुळे बाजार सुधारणांचा विषय मागं पडलेला आहे. मार्केट रिफॉर्म जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शेती क्षेत्रामध्ये खाजगी गुंतवणूक येणार नाही. म्हणजे खाजगी गुंतवणूक जर आली नाही तर शेती क्षेत्राचं जे काही आत्ताची जी काही कोंडी झालेली आहे ती कोंडी फुटू शकणार नाही. त्यामुळे ही कोंडी फोडण्यासाठी पॉलिसी लेवलला कृषी मंत्र्याला खूप मोठं काम करावं लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हे आहे की समन्वय आणि संवाद ठेवावा लागणार आहे. जसं मी शेतकरी आंदोलनाबद्दल बोललो की शेतकरी आंदोलनाचा मार्ग काढायचा असेल तर कृषी मंत्रालयाला ह्याच्यामध्ये समन्वय आणि संवाद ठेवण्यासाठी एक मोठा रोल ठेवावा लागणार आहे. त्याचबरोबर इतर जे मंत्रालय आहेत त्यांच्यामध्ये पण समन्वय संवाद ठेवला द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर शेती क्षेत्रामधले जे काही सगळे स्टेक होल्डर्स आहेत, उद्योग आहेत, निर्यातदार आहे, म्हणजे हे बाकीचे सगळे जे स्टेक होल्डर्स आहेत पायाभूत सुविधांपासून जे ह्या बाकीच्या गोष्टींपर्यंत, तर ह्या सगळ्या स्टेक होल्डर्समध्ये संवाद आणि समन्वय ठेवण्याचं काम कृषी मंत्रालयाला करावं लागणार आहे. तर हे जर सगळे आव्हानं आपण बघितली तर नो डाऊट त्यांनी मध्य प्रदेशमध्ये एक चांगलं काम करून दाखवले, पण याचा अर्थ ती कामगिरी त्यांना इकडं करता येऊ शकेलच हा आशावाद बाळगणं म्हणजे मला असं वाटतं की हे स्वप्नरंजन ठरेल. कारण हे ह्यांच्या हातात काही जादूची कांडी नाही आहे. ही आव्हानं खूप मोठी आव्हानं आहेत, खूप गुंतागुंतीची तिथं स्थिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी एक तात्काळ उपाययोजना करणं आणि एक लॉंग टर्म शेतीसाठी एक धोरण ठरवणं ह्या दोन्ही आघाड्यांवरती खूप मोठ्या प्रमाणावर काम करावं लागेल. त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागेल
भरभक्कम आर्थिक तरतूद लागेल आणि त्यासाठी जे काही राजकीय नेतृत्व द्यायचं ते शिवराज सिंग चौहान यांना द्यावं लागेल आणि ते मग मोदी शहांचे पंगा घेऊन त्यांना ते द्यावं लागेल. तर मग हे त्यांच्याकडे काही जादूची कांडी नाही आहे, तर हे कसं करतील हे एक मोठं चॅलेंजिंग आहे आणि हे आपले इथून पुढच्या काळामध्ये बघणं महत्त्वाचं ठरणार. मग आता ह्याच्यामधले जर मुख्य प्रश्न जर सोडवायचे असतील तर हा सगळा जो विषय आहे ना जी आपण चर्चा केली तर हा तात्पुरत्या काय तर लोकप्रिय घोषणा करून सोडवण्यासारखं नाही. शेतीमध्ये जे स्ट्रक्चरल रिफॉर्म्स करण्याची गरज आहे, संरचनात्मक सुधारणा करण्याची गरज आहे. संरचनात्मक सुधारणा करण्यासाठी हे काय पावलं उचलत आहे कमा. आता मध्य प्रदेशमध्ये मला लाडली बहिणी योजनेमधून यश मिळालं, मग मी काय मग आता तेच परत मी करणार इकडं. पीएम किसानला आता आपण 6,000 रुपये देतोय. लाडली बहिणांमध्ये काय आपण त्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा करतो, पीएम किसानमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा करतो. मग तेच मॉडेल ते परत राबवणार का की लाडली बहिणांनी मला इथे साथ दिली त्याने मध्य प्रदेशमध्ये मामा म्हणतात असं म्हणतात की आता लाडली बहिणांनी मामाची नय्या पार केली. तसं मग आता हे पीएम किसानवर तेच फोकस करणार का, म्हणजे फक्त शेतकऱ्यांना फुकट काहीतरी द्यायचं. हा जर यांनी अप्रोच ठेवला तर यांना यश मिळणार नाही, कारण हा शेतीचा प्रश्न खूप गुंतागुंतीचा आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण म्हणायचे की शेती हा 10 तोंडाचा राक्षस आहे. बर, आता ह्या 10 तोंडाच्या राक्षसाला मुकाबला करायचा असेल आपल्या शिवराज मामांना तर मग हे काही इतकं सोपं नाही. पण आता 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आणि 6 वेळा खासदार झालेले शिवराज मामा ह्या 10 तोंडाच्या राक्षसाची मुकाबला करू शकतात का, ह्यात त्यांना ते कितपत कामगिरी करू शकतात हे जितकं महत्वाचं आहे. तेवढंच भगवान श्रीरामाचे भक्त असलेले आणि स्वतःला परमेश्वराचा अंश मानणारे नरेंद्र मोदी त्यांना कितपत साथ देतील हा मुद्दा पण तेवढाच महत्वाचा ठरणार आहे. बरोबर, त्याच्यामुळं ह्या 10 तोंडाचा राक्षसाचा सामना करण्यासाठी ही सगळी कसरत त्यांना करावी लागणार. तर सर, तुम्ही परत सगळे विषय सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने करून सांगितलेत. शेतकऱ्यांना आता तुम्हाला मामांची ओळख झालेली असेल, ते नवीन देशाचे कृषी मंत्री असणार आहेत, त्यांना खातं का देण्यात आलंय, त्याच्या मागे गणित काय आहेत नेमकी, त्यांचं मध्य प्रदेशमधली कारकीर्द कशी राहिली, त्याच्यानंतर आपण हेही पाहिलं की पवारांच्या कारकिर्दीत काय काय कृषी क्षेत्रात बदल झाले, तसे शिवराज सिंग चौहानांना करता येतील का, मोदी शहा यांच्यासोबत त्यांचे संबंध कसे आहेत, ते एकमेकांना काय म्हणून बघतात तेही आपल्या लक्षात आलंय, आणि शेती क्षेत्रासमोरील आव्हानं जसे शेती क्षेत्रासमोर आहेत तसेच ते शिवराज सिंग चौहान यांच्यासमोर सुद्धा असणार आहेत आणि यांना ते सामोरे कसे जातात हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. या सगळ्या विषयांवरती आपल्याला रमेश सरांनी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने सगळं काही सांगितलंय, इस्कुटून सांगितलंय, त्याच्यामुळे सर तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.